की खरंच स्त्री आणि पुरुष वेगळे असतात का? तर याचं स्पष्ट उत्तर नाही. वेगळे बनतो का? हो. की लहान मुलगा काहीतरी मित्रमैत्रिणींबरोबर भांडण झालं खेळताना म्हणून घरात रडत आला तर आजी किंवा आई त्याला पहिल्यांदा रडतो काय मुलीसारखा? इथूनच ती सुरुवात होते आणि मग जणू काही ते नॅचरल आहेत, सहज प्रवृत्ती आहेत, अशा पद्धतीनेच आपण त्याच्याकडे बघायला लागलो. पुरुषांचा रोल आहे जिथे त्याला बाहेर पडायचंय, कमवायचंय आणि त्याच्या कुटुंबाचं संरक्षण करायचंय, आणि बाईचा हा रोल आहे की तिला घरात बसायची आहे, मुलं सांभाळायची आहेत आणि कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. तर ह्या रोल्समध्ये आपण कधी पडलो? आपल्या मनावर कोरलं गेलेलं आहे की नाही, मी हे नाही करू शकत, हे पुरुषांचं क्षेत्र आहे, किंवा मी ते स्वयंपाकघरात नाही जाणार कारण ते मग ते आई करते किंवा आई मला यूज देत नाही, मी जेवल्यावर मला आई ताट उचलूच देत नाही, की मी नाही, हे माझं कामच नाही. हे काम करण्यासाठी कोणीतरी नेमलेलं आहे किंवा कोणीतरी येणार आहे जर मी लग्नाच्या वयाचा आहे तर. हे अजूनही डोक्यात फिट बसलेलं आहे आपलं की पुरुष राग आणि लस्ट ही पुरुषाने एक्सप्रेस केली तर चालते, मग ह्या पण भावनाच आहेत की. मग पुरुष भावना व्यक्त करत नाहीत असं नाहीये, व्यक्त कुठल्या करत नाही. ह्या ज्या सॉफ्टवेअर आहेत ना, प्रेम असेल, आनंद असेल, जवळीक असेल, अफेक्शन असेल, कारण त्याला सांगितलं गेलंय, जे मी म्हटलं की तू पुरुष असशील ना तर हे तू नाही व्यक्त करायचं. ती स्त्री जर गेली तिच्या कामानिमित्त, तिला समजा ऑन साईट जायला लागलं तर ती इतकी प्रचंड गिल्ट ट्रिपवरती जात. मग मूल लहान असेल तेव्हा सुद्धा मग ते घरादाराला टेन्शन असतं की स्त्री आहे ना, मग हे तिचंच प्रमुख काम आहे. ती कितीही झालं तरी आईचीच जबाबदारी, कितीही झालं तरी काय आईची जबाबदारी ब्रेस्ट फिडिंग पर्यंत. प्रॅक्टिकली बाळ आलं जन्माला, मग पहिला प्रश्न असू शकतो की सुदृढ आहे ना, ठीकठाक आहे ना. मग फार फार तर दुसरा प्रश्न, बाय द वे मुलगा आहे का मुलगी, ते माहिती करून घेण्याची गरज सुद्धा न भासणं की बाळ आलंय जन्माला आणि ते सुखरूप आहे आणि सुदृढ आहे. इथपर्यंत जर आपण पोचलो ना तर खरंच काय अवघड आहे. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खुसफुसमध्ये आपण कायमच असे सगळे विषय चर्चेला आणतो, त्याच्याबद्दल गप्पा मारतो, ते विषय शोधण्याचा प्रयत्न करतो, ज्याबद्दल आपण समाजात उघडपणे बोलत नाही, आपण खुसफुसत राहतो. आणि असाच एक कायमचा चघळण्याचा विषय, पण ज्याबद्दल आपण खरं तर आपल्याला कितपत माहीत आहे याचेही प्रश्नचिन्ह आहेत. तर असाच विषय म्हणजे स्त्री आणि पुरुष एकसारखे आहेत की वेगवेगळे आहेत. आपण कायमच स्त्री आणि पुरुषांना दोघांना वेगवेगळ्या चौकटीत बघतो आणि ही कामं पुरुषांची आहेत, ही कामं स्त्रियांची आहेत. बायका कशा जास्त इमोशनल असतात, पुरुष कसं जास्त अग्रेसिव्ह असतात. मग काही कामं पुरुषांनी वाटून घ्यायची, काही कामं स्त्रियांनी वाटून घ्यायची, आणि हे त्या पद्धतीनंच होत आलं आहे. आपण कधी त्याला क्वेश्चनही करत नाही. आणि मग आपण आता वेगवेगळ्या पद्धतीनं सगळेच रोल रिव्हर्सल्स बघतो. सगळी कामं दोन्ही जेंडरची लोकं करायला लागतात आणि मग तसा प्रश्न पडायला लागतो की ज्या धारणा आपण घेऊन चाललो आहे की ही कामं पुरुषांची आहेत, ही कामं स्त्रियांची आहेत, त्याच्या मागे जो विचार आहे की हे कसे वेगळे आहेत, तर खरंच ते वेगळे आहेत का, हे शोधण्याचा प्रयत्न आपण आजच्या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. मला हे इथे आत्ताच नमूद करायला आवडेल की आपण स्त्री पुरुष समान आहेत का याच्यावरती चर्चा नाही करत आहोत, कारण तो चर्चेचा विषयच नाही आहे. ते समान आहेत हे मान्य करून, हे गृहीत धरूनच आपण आजच्या चर्चेला सुरुवात करतो. त्याच्यामुळे ते समान आहेत का, ते इक्वल आहेत का हा प्रश्नच नाही आहे. तर ते वेगळे आहेत का, कारण आपण त्या वेगवेगळ्या असण्यावरच आपल्या सगळ्या गोष्टी सुरू असतात. तर तो खरं चर्चेला आणण्याचा आजचा मुद्दा आहे. आपल्यासोबत आहेत अमुक तमुकच्या लाडक्या. आपण बऱ्याच दिवसांनी त्यांच्यासोबत एपिसोड करतोय. खूप लोकांनी विनंती केली होती की शिरीषा मॅमना आणा, तर आज हा एपिसोड करतो आहोत. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर शिरीषा साठे, नमस्ते. त्या मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि अमुक तमुकच्या लाडक्या आहेत. आणि आपल्यासोबत आहेत निरंजन मेढेकर, जे लैंगिकता विषयाचे अभ्यासक आहेत. ते आपल्याही पॉडकास्टवर आधी आलेले आहेत. तर दोघांचंही स्वागत. थँक्यू. मला इतकं दडपण वाटतंय खरं तर आजचा विषय छेडताना, कारण असाच विषय आहे ना, आपण सगळे तो कायम चघळत असतो. आपल्या सगळ्यांच्या मनात एक काहीतरी त्याच्याबद्दलचा पूर्वग्रह असतात आणि ते कॅरी करतच आपण जगत असतो. तर मला वाटतं सुरुवात तिथूनच करायला हरकत नाही आहे की खरंच स्त्री आणि पुरुष वेगळे असतात का, आणि असतील तर ते काय काय अंगाने. म्हणजे ज्यावेळेस आपण वेगळे असतात का म्हणतोय त्यावेळेस बायोलॉजीचा विचार करूयात, सायकोलॉजीचा विचार करूयात, इव्होल्युशनचा विचार करूयात, कल्चरचा विचार करूयात. या वेगवेगळ्या अंगाने खरं तर स्त्री आणि पुरुष वेगळे असतात का? स्त्री आणि पुरुष वेगळे असतात का ह्या प्रश्नाकडे जाण्याच्या आधी आपण स्त्री आणि पुरुष असे जे जेव्हा डायकोटॉमीमध्ये, म्हणजे दोन लिंग किंवा दोन सेक्सेस अशा अर्थाने बघतो ना, तेव्हा मुळातच ती अनेक जैविक गोष्टींची मालिका आहे.
अच्छा. म्हणजे सुरुवात XX आणि XY पासनं झाली असं आपण समजा हे केलं तर तिथेही गोंधळ आहेतच. म्हणजे फक्त XX आणि XY आलं तर तो एक भाग, नाहीतर XXY आलं की गोंधळ. सो तिथे एक पहिला मुद्दा डिफरन्सिएशन अशा अर्थाने की मेल आणि फिमेल सेक्स डिफरन्सिएशन इन अ डायकॉटोमस वे अशा याने म्हटलं तर सुरुवात तिथून होते. पहिला हे तिथून येतो. मग त्यातही पुन्हा हे असं की वाय क्रोमोझोमवरचे जे जीन आहेत ते साधारण 6व्या आठवड्यानंतर ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे त्या अर्थाने आपल्या प्रत्येकाची गर्भाशयामधली प्रतिष्ठापना स्त्री म्हणूनच झालेली असते असं काय म्हणतात आपण त्या अर्थाने म्हणू. लगेच म्हणून स्त्री म्हणून आपण कसे ग्रेट आहोत वगैरे असं काही समजण्याचं कारण नाही आहे, परंतु दॅट इज हाऊ इट इज. मग मुद्दा येतो ते वाय क्रोमोसोमवरचे जीन्स ॲक्टिव्ह होणं आणि मग त्यातनं ज्याला आपण गोनाडल सेक्स म्हणजे जे लैंगिक अवयव असतात त्यांच्या डेव्हलपमेंटला सुरुवात होणं हा त्यातला एक टप्पा असतो. मग गोनाडल सेक्स जसा डिटरमाइन व्हायला लागतो, लैंगिक अवयव जसजसे म्हणजे टेस्टीज असतील, ओव्हरी असतील, गर्भाशय असेल, हे सगळेच जे मुद्दे आहेत हे डेव्हलप व्हायला लागल्यानंतर जो मुद्दा येतो तो म्हणजे हॉर्मोनल सेक्सचा. म्हणजे टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजन त्याच्यातही खूप गोष्टी आहेत. आणि मग त्याचं पुन्हा टेस्टोस्टेरॉन किती प्रमाणात तयार होतं आहे हा एक तिसरा त्यातला टप्पा आहे. चौथा टप्पा असा की ते नुसतं टेस्टोस्टेरॉन तयार होऊन आणि त्याचं प्रमाण योग्य असून उपयोग नाही, त्याच्यासाठी ब्रेनमध्ये रिसेप्टर्स पाहिजेत. असे जे सगळ्या बायोलॉजिकल गोष्टींच्या मालिका जर त्या अगदी काय म्हणता येईल नियमाबर हुकूम जर हे झाल्या तर मग ज्याला आपण स्त्री आणि पुरुष पूर्ण याने म्हणतो असं निर्माण होतं. सो आपण जेव्हा ते समान आहेत का नाहीत म्हणतो आहोत किंवा वेगळेपण काय आहे, तर हे वेगळेपण मुळात ते इतक्या स्पष्ट अर्थाने ते तयार होणं बायोलॉजिकली जैविकदृष्ट्या इथेच एवढ्या गोष्टींची मालिका आहे ज्या प्रत्येक गोष्टीमध्ये व्हेरिएशन होऊ शकतं, अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतं. दुसरा मुद्दा असा की हे सगळं झाल्यानंतर जन्माला जेव्हा बाळ येतं तेव्हा आपण त्याला जेंडर म्हणजे बरं ते बाह्य दिसणाऱ्या लिंगावरनं किंवा सेक्स ऑर्गनवरनं आपण ते ठरवतो. सो तिथे हे जेंडर येऊन जे चिकटतं तर ते जेंडर हे एका ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे फिटस किंवा गर्भ ह्या एका गोष्टीला दिलेलं एक कॉन्क्रीट नाव आहे जे आयुष्यभर आपल्याला चिकटतं. म्हणजे आपण गर्भ बाहेर आला असं कधी म्हणत नाही, आपण मुलगा झाला मुलगी झाली असं काहीतरी आपण म्हणतो. आणि मग ते जे लेबल चिकटतं ना ते त्याच्या सगळ्या एक्सपेक्टेशन सकट चिकटतं. त्यामुळे फरक असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते इतके आहेत. आणि मग आता ह्या जन्माला आल्या आल्या मुलगा किंवा मुलगी असं डिक्लेअर होणं इथून जे ते चिकटतं मग आपण कसं म्हणणार, कारण मेंदू हा नेहमी परिस्थितीच्या बाह्य परिस्थितीबरोबर इंटरॅक्ट म्हणजे देवाणघेवाण होतच मेंदूची जडणघडण होत असते. आणि मग त्याच्यामध्ये मी नेहमी म्हणते की नेचर, नर्चर आणि नेबरहूड हे तीनही गोष्टी तितक्या हे असतात आणि त्याच्या सगळ्याच्या इंटरॅक्शनमध्ये ब्रेन डेव्हलप होत असतो. आणि जो महत्त्वाचा मुद्दा की जिथे आपण पर्याय निवडतो ॲडल्ट म्हणून काही गोष्टी करण्याचे आणि न करण्याचे ते मेंदूमधल्या ज्या फ्रंटल लोबवरती म्हणजे आपल्या कपाळाच्या मागचा जो मेंदूचा भाग आहे त्यातलाही प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा मुळात मॅच्युअर होण्याचं वयच अर्लिएस्ट इज 24-25 इयर्स. आता तिथली कनेक्शन्स फॉर्म होताना सो मच गोज इन टू आवर मेकिंग. आणि आपण जेव्हा म्हणतो की स्त्री पुरुष वेगळे आहेत का तर ते वेगळेपणाने घडवलेच जाण्याची यंत्रणा जर आपण राबवतो आहोत तर ते वेगळे घडत आहेत. आणि ती स्टोरी जेंडर ही स्टोरी आपण क्रिएट केली आहे आणि ती आपण क्रिएट केली आहे म्हणूनच आपण बदलू शकतो आहोत.
ती निसर्गाने क्रिएट केलेली असती तर आपण बदलण्याचा मुद्दा फारसा आला नसता, पण ती आपण क्रिएट केली आहे, सो वी आर द वन्स हू कॅन चेंज इट. पण ती जन्मापासनं मुलगा का मुलगी हे लेबल लागल्यानंतर जी सुरू होते ती शेवटापर्यंत सुरू राहते. त्यामुळे मधल्या काळात असे खूप रिसर्चेस की मेन आर फ्रॉम मार्स अशा पद्धतीचे, किंवा रीडर्स डायजेस्टमध्ये एक हे पब्लिश झाला होता की मॅथच्या कॉम्पिटन्सीजवरनं मुलग्यांचे आणि मुलींचे हे केले गेले होते आणि बॉईज वर फाउंड टू बी बेटर ॲट कॉम्पिटन्सीज इन मॅथ. मग व्हिज्युअल स्पॅशियल पुरुषांचं चांगलं हे असतं वगैरे, असे खूप हे झाले. तर त्याच्यामधल्याही अनेक फॅलसीज हळूहळू, म्हणजे मुळात न्यूरोसायन्स आता इमेजिंग टेक्निक वाढायला लागल्यानंतर, प्रगत व्हायला लागल्यानंतर त्यातल्या अजून गोष्टी समोर यायला लागल्या आहेत, जशा मी अगदी सुरुवातीला सांगितल्या तशा. तर त्याच्यामध्ये कॉर्डेला फाईन नावाची एक फेमिनिस्ट स्कॉलर आहे, तिने न्यूरोसेक्सिझम ही टर्म कॉइन केली. आणि ती ह्या सगळ्या यांना धरून होती की ह्या रिसर्चेसमधले अशा पद्धतीने काहीतरी क्लेम करण्याची जी एक मधल्या काळात काय म्हणता येईल एक फॅशनच निघाली होती म्हणा, आणि त्याचं लोकांनी खूप जगभर बोलबाला केला. आणि ज्याच्यामुळे कदाचित खरं तर ह्या तुझ्या पहिल्या प्रश्नाला जन्म मिळाला आहे की आपल्यात फरक खरंच असतो का. आता हे खरंच असतो का याचं कारण तपासावं वाटलं, याचं कारण अशा पद्धतीने सांगितलं गेलं ना मधल्या काळामध्ये. तर हा जो भाग आहे की तसं ते नाही आहे, आणि ते फरक होत आहेत त्याची कारणं सुद्धा खूप वेगळी आहेत. त्यामुळे आपण खरंच वेगळे असतो का, तर याचं स्पष्ट उत्तर नाही. वेगळे बनतो का, हो. मला निरंजन तुला तोच प्रश्न विचारायचा आहे की कारण आपण ना सतत त्या वेगवेगळ्या धारणा घेऊनच जगत असतो, आणि हे काम पुरुषाचं आहे, हे काम बाईचं आहे. मग पुरुष एखादा एक्सप्रेस करायला लागला की मग तो कसा बाईला आहे, आणि एखादी बाई थोडी अग्रेसिव्हली वागायला लागली, थोडी लिडरशिप पोझिशन घ्यायला लागली की कशी ती टॉक्झिक बाई आहे आणि कशी पुरुषी बाई आहे. या पद्धतीनं सतत या चौकटींमधनंच आपण त्यांना बघतो. ज्यावेळेस तू लैंगिकता अभ्यासक म्हणून या सगळ्याकडे बघतो त्यावेळेस तुला पण त्यांच्यातले इनहरंट बदल असे काही जाणवतात का, ज्यावेळेस स्त्री आणि पुरुष म्हणतो त्यावेळेस? कारण ज्या पद्धतीचा आत्ता आपण बोलताना म्हटलं की कसं तो नर्चरन्सचा पण मुद्दा आहे, कसे वाढवले जातात याचाही मुद्दा आहे, तर तसं इनबिल्ट काही असतं असं तुलाही वाटतं का? म्हणजे शिरीषा मॅडम म्हटला तोच मुद्दा पुढे घेऊन जायचा की आपल्याला आयडेंटिटी पहिल्यांदा नाव आपलं मिळतच नाही. म्हणजे बारसंही काय 15व्या दिवशी वगैरे होतं, पण पहिल्यांदा तो मुलगा आहे का मुलगी हेच ठरतं. आणि हा विषय जेव्हा तू सांगितलास तेव्हा एक कुठेतरी मी पण इंट्रोस्पेक्ट करत होतो, तर हा खरंच खूप कन्फ्युजनचाच विषय राहिलेला आहे. म्हणजे मेन आर फ्रॉम मार्स ते पुस्तक मी कॉलेजमध्ये असताना वाचलेलं, आणि तेव्हा खरंच मुली या वेगळ्याच ग्रहावरच्या असं वाटायचं, कारण बोलण्याची तेवढ्या मोकळेपणाने सोय नव्हती, किंवा तेव्हाचं वातावरण तसं होतं असं आपण म्हणूया. किंवा आम्ही कॉलेजमध्ये असताना मला आठवते हमतुम नावाचा एक तद्दन फिल्मीच पिक्चर आलेला सैफ अली खान आणि राणी मुखर्जीचा. त्यात असं बिंबवलेलं की मुलगा आणि मुलगी हे वेगळेच असतात, मुली वेगळ्या प्रकारेच विचार करतात, मुलांचं इन्क्लिनेशन वेगळ्या प्रकारे असतं, मुलांना फक्त तेच हवं असतं, म्हणजे सेक्सच हवं असतं, वेरॅज मुलींना जास्ती कंपॅनियनशिप पाहिजे असते किंवा सहवास पाहिजे असतो. तर या ज्या म्हणजे ठरवून या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे कुठेतरी ते म्हणतात ना की इंग्रजांनीच डिवाइड अँड रूल नाही केलेलं, तर आपला समाज म्हणून पण हे कुठेतरी हे डिवाइड अँड रूलच आहे का असा प्रश्न वारंवार जाणवतो. आणि लैंगिकतेबद्दल पण जर बघितलं तर बरेचसे, मॅडम जास्ती चांगल्या प्रकारे सांगतील, पण बऱ्याचशे व्याधी किंवा बरेचसे विकार हे मानसिकच जास्ती आहेत. आणि ते मानसिक यासाठी पण आहेत की ते त्या जेंडरच्या ह्याच्यातच अडकून बसलेले आहेत की मी पुरुष आहे तर मी परफॉर्म केलंच पाहिजे, मी डिमांड केलीच पाहिजे, किंवा मी स्त्री आहे तर मी कायम रिसिव्हिंग एंडला असलीच पाहिजे आणि मी प्रत्येक डिमांड फुलफिल केलीच पाहिजे. हे जे बर्डन आहे दोन्ही जेंडरवर, त्याच्यामुळे ते कधीच एका समान पातळीला येऊ शकत नाहीत. एक असण्याची गोष्ट खूपच लांब राहते असं कुठेतरी जाणवतं सतत. एक थोडं आता निरंजन म्हणला त्याला थोडासा दुजोरा देत पुढे थोडी मांडणी करते मी, ती अशी की ते जे एक्सपेक्टेशन्स आहेत ना त्याच्यामध्ये एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की मस्क्युलिनिटी ही खूप फ्रजाईल आहे बरं का. म्हणजे जन्माला आलेल्या मुलावरती तो जसजसा मोठा होत जातो आणि ॲडोलसन्स नंतर पुरुष होण्याकडे त्याची वाटचाल जशी चालू होते तसतसं त्याला एक मेसेज सतत मिळत जातो दॅट प्रूव्ह
दॅट यू आर मस्क्युलाईन, प्रूव्ह दॅट यू आर अ मॅन. हां, आणि ते प्रूव्ह तो करू शकला नाही तर मग देन ही इज आउट ऑफ द गेम, म्हणजे ही हॅज फेल्ड, असंच आहे. त्यामुळे मस्क्युलाईन जेंडरवर ती एक सातत्याने एक ती, त्यामुळे ते फ्रॅजाईल झालं आहे की मला सतत सिद्ध करायचं आहे की मी पुरुष आहे, हा एक भाग. आणि त्यामुळे हा म्हटलं तसं की मग ते सिद्ध, जिथे जिथे ते चॅलेंज होईल तिथे तिथे मग भीती वाटायला सुरुवात होईल. मग भीती वाटायला सुरुवात झाल्यानंतर त्यातनं मग परत प्रूव्ह करायचं असेल तर मग आक्रमकता हा त्यातला ओघाने येणारा भाग झाला. तसं स्त्रियांना त्यांची फेमिनिनिटी प्रूव्ह नाही करायला लागत. हं, त्या तसं तसं वागत गेल्या की आपोआप त्या फेमिनाईन आहेत असं समजलं जातं. त्यांनी सिद्ध नसतं करायचं काही, त्यांनी त्यानुसार फक्त ढाच्यात वागलं की त्या वुमन इनफ होतात. मॅन इनफ व्हायला मात्र तो सतत कॉम्पिटेटिव्ह पाहिजे, त्याला काहीतरी गोल असले पाहिजे, त्याला महत्त्वाकांक्षा असली पाहिजे, तो स्ट्रॉंग असला पाहिजे, हे सतत त्याने प्रूव्ह करत राहायला लागतं. आणि मग निरंजनने जो उल्लेख केला की मग त्यातले आजार आणि हे असतील, तर आता हे प्रूव्ह करत जर राहण्याचं प्रेशर असेल तर सातत्याने मग अँटीसोशल असणं, ॲडिक्शन असणं, किंवा मग तुरुंगामध्ये पुरुष कैदी जास्ती असणं संख्या गुन्हेगारांमध्ये, हा मुद्दा येतो. आणि मग डिप्रेशनच्या बाबतीत बायका रिसिव्हिंग एंडला, म्हणजे मला आवडो न आवडो, आय हॅव टू फिट इन टू दॅट, मला स्वतःला दुय्यम ठरवणं, माझ्या स्वतःच्या आनंदाला दुय्यम स्थान देणं, तरच मी वुमन इनफ आहे, अशा ज्या गोष्टी आहेत त्यातनं डिप्रेशनकडे पण ती वाटचाल होतेच. त्यामुळे तिथे तर उघड उघड डिप्रेशनमध्ये तर 1:2. आता ह्यातलं नेचर किती, नर्चर किती आणि नेबरहूड किती, हे तिन्ही मुद्दे येतात. पण असे क्लिअर कट हे दिसून येतात की अँटीसोशल असेल किंवा ॲडिक्शन असेल अशा ठिकाणी पुरुष असण्याचं प्रमाण जास्ती, डिप्रेशन महिलांमध्ये असण्याचं प्रमाण जास्ती, हे जे डिफरन्सेस दिसायला लागतात त्याच्यामध्ये हे सगळे फॅक्टर्सचा हा इंटरप्ले आहे. मला कायम असा प्रश्न पडतो की जर आत्ता आपण हा पॉडकास्टही करतो की हे वेगळे आहेत का, हे डिस्कस करण्याचा प्रयत्न करतोय का, तर आपल्याला माहिती आहे किंवा आता जाणवतंय आजूबाजूला की ते वेगळ्या पद्धतीनं त्यांना वागवलं जातं. ह्या कॉन्सेप्ट आल्या कुठून, म्हणजे हे इव्हॉल्वच कुठून होतं की हे दोन वेगळे आहेत? कारण आपण आधीच्या फॅमिलीजमध्ये पाहिलं ना की काय, शिकारी करायला पुरुष जायचे, घर सांभाळायचं काम बायका करायच्या, आणि मग कसं बायका नर्चरर आहेत आणि पुरुष काय लिडरशिप रोलमध्ये असतात म्हणून तो अग्रेसिव्ह असला पाहिजे. या पद्धतीनं आपण तेच कॅरी करत आलो आहे आणि हेच समजत आलो की हाच पुरुषांचा रोल आहे, जिथे त्याला बाहेर पडायचं आहे, कमवायचं आहे आणि त्याच्या कुटुंबाचं संरक्षण करायचं आहे. आणि बाईचा हा रोल आहे की तिला घरात बसायची आहे, मुलं सांभाळायची आहेत आणि कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. तर ह्या रोल्समध्ये आपण कधी पडलो आणि हे कधीपासून कॅरी करायला लागलो की हे दोन वेगवेगळे आहेत? नाही, मला असं वाटतं की त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या डिस्कशनमध्ये पण मॅडम म्हणल्या की प्रेग्नन्सीचा जो काळ आहे बायकांच्या बाबतीत, तर तो प्रोलॉंग असतो. बाकी प्राण्यांचा जर विचार केला आपण तर त्याच्यामुळे हंटर गॅदरर्स पण आपण जेव्हा होतो तेव्हा आपण कायम त्या टोळीमध्येच राहत होतो. तर त्याच्यातनं कदाचित हे रोल्स डिफाईन होत गेले की बाबा मग त्या बाईला गरज आहे त्या बाळाला सांभाळण्याची आणि ती एकटी नाही सांभाळू शकत, तर मग 4-5 बायका मिळून ते सांभाळतात आणि मग म्हणून पुरुष शिकार करतायत. किंवा पुढे ॲग्रिकल्चर रिव्होल्युशनमध्ये उलटं झालं, म्हणजे बायकाही तितक्याच तोडीने काम करतात. शेतामध्ये राबणाऱ्या आजही जर बघितलंस तर बायका जास्ती आहेत, पण तरी शेत हे नावावर पुरुषाच्याच असतं. म्हणजे हे जे काही डिफरन्सिएशन आहे हे कुठेतरी अनाकलनीयही होतं. म्हणजे जेव्हा सामान्य माणूस म्हणून या सगळ्या गोष्टींकडे बघतो तेव्हा एका पॉईंटला हे खरंच कळत नाही असं मला वाटतं. तू ओंकार म्हणलास ना की आपण शिकार करत होतो तेव्हा ते तेव्हा कुटुंब नव्हतं, तेव्हा टोळी होती. आणि त्या टोळीमध्ये आता निरंजन म्हणलं तसं की 2 गोष्टी त्याच्यामधल्या एक आपल्याला लक्षात घेण्याची गरज आहे. पहिलं म्हणजे माणूस हा सेल्फ प्रोटेक्शनसाठी सगळ्यात इल इक्विप्ड स्पीशीज आहे. त्यामुळे सुरक्षित राहण्यासाठी माणसाच्या
मध्ये पिरियड ऑफ डिपेंडन्सी खूप जास्ती आहे. इतर कुठल्याही प्राण्या पक्ष्यांमध्ये हा पिरियड ऑफ डिपेंडन्सी इतका जास्ती नाही आहे. कारण इव्होल्युशनमध्ये किंवा उत्क्रांतीचा सगळा जो भाग आहे तो रिप्रॉडक्टिव्ह सक्सेसचा मुद्दा आहे. एक म्हणजे जिवंत राहण्यासाठीचं पुरेसं अन्न मिळणं आणि दुसरं स्वतःची सुरक्षा करता येणं. ह्या दोनवरती तो सगळा रिप्रॉडक्टिव्ह सक्सेसचा मुद्दा अवलंबून असतो. आणि त्या अर्थाने माणसामध्ये पिरियड ऑफ डिपेंडन्सी जास्ती असल्यामुळे त्या स्त्रीला एकतर त्या बाळाच्या आसपास राहायला लागलं. कारण त्या बाळाला जेव्हा भूक लागेल किंवा त्याला काहीतरी गरज, म्हणजे गाईचं पाडस जन्माला आल्यानंतर पुढच्या मिनिटाला 4 पायावर उभं राहून दूध प्यायला त्या गाईपाशी जाऊ शकतं. आपल्या माणसामध्ये मात्र आईला त्या बाळाकडे जायला लागतं, बाळाला उचलून घ्यायला लागतं आणि मग ब्रेस्टफीड करता येतं. त्यामुळे आईला एक त्या बाळाच्या आसपासच राहण्याची गरज भासू लागली. आणि दुसरं ती अशीच कामं करू शकायची जी हातातली, म्हणजे बाळाला गरज असेल तेव्हा हातातली टाकून त्या बाळाच्या गरजेला प्रतिसाद द्यायला पाहिजे. आता हातातलं काम केव्हाही टाकता येईल अशा ह्याच्यामध्ये शिकार आणि युद्ध ह्या 2 गोष्टी बसतच नाहीत. तिथून हे कामाची थोडी विभागणी होत गेली. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा त्या बाळाचं संगोपन करायला जरी ती स्त्री नंतर ती मादी शिकारीला गेली तरी त्या आईची आई ही त्या बाळाचं संगोपन करायची. कारण तेव्हा तू म्हणतोयस तसं की तेव्हा कुटुंब हा मुद्दाच नव्हता, टोळी होती आणि नर आणि मादी होती. आणि रिप्रॉडक्टिव्ह सक्सेस या एका नियमाला धरून ते सगळं चाललेलं होतं. आणि ते माणसाच्या इतिहासात खूप काळपर्यंत चालू राहिलं. मोठा जो बदल झाला तो शेती सुरू झाल्यानंतर, आणि ती सुद्धा किती, इसवी सन पूर्व 5 किंवा 10,000, ती सुद्धा जगात सगळ्या ठिकाणी एका वेळेला सुरू झाली नाही. तर शेती सुरू झाल्यानंतर माणसाच्या आयुष्यात एक अतिशय अनैसर्गिक गोष्ट आली, ती म्हणजे स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टी. कारण ते शेत, ती जमीन, मग ती मालकीची असं जे आलं. आणि मग त्या शेती ही काही एकट्याने करण्याची गोष्ट नाही, मग त्याला पूरक ज्या गोष्टी लागतात ते सगळे पूरक असं करून आपल्या वसाहती तयार झाल्या. म्हणजे टोळीतनं वसाहतीकडे आपण जे गेलो ते इसवी सन पूर्व 10,000 डोक्यावरून पाणी एवढ्या, म्हणजे पूर्ण उत्क्रांतीचा हे बघितला तर हा कालावधी त्या मानाने खूप रिसेंट आहे. दुसरा भाग असा की शेतीमुळे माणूस भविष्याची प्रोव्हिजन करायला लागला. आता भविष्याची प्रोव्हिजन करायची तर ती माझ्या वारसाला मिळाली पाहिजे. जो भाग हंटर गॅदरर होतो तेव्हा मुद्दाच नव्हता, कारण मुळात साठवण हा मुद्दाच नव्हता. त्या दिवशीची शिकार, आणि ती सुद्धा शिकार चोरीला गेली तर मी दुसरी करू शकत होते. पण शेतीतनं उत्पन्न झालेलं धान्य हे जर चोरीला गेलं तर कसं चालेल, म्हणून परत ते युद्ध तर आलंच आलं. आणि दुसरं, मी साठवलंय तर ते माझ्या वारसाला मिळायला पाहिजे. मग माझा वारस आहे हे निश्चित केव्हा होणार, जेव्हा ती स्त्री बंदिस्त होणार तेव्हाच ते निश्चित होणार ना. नाहीतर असलेलं मूल हा माझा वारस आहे हे कळायला ना स्त्रीला मार्ग होता ना पुरुषाला मार्ग होता. हे जे सगळे त्यातले बदल होत गेले, तिथून मग कुटुंब, कारण मग ती टोळी पुन्हा सक्षम पाहिजे तर मग ते रक्ताच्या नात्याचे पाहिजेत. मग ते सगळं एका जागी एकवटायला लागलं आणि मग ते एकत्र कुटुंब असो, हे असो, त्यातही बारीक बारीक गोष्टी खूप वेगवेगळ्या झाल्या की ज्या टोळ्यांनी समान वाटप केलं ना सगळं, त्या कमकुवत झाल्या. आणि ज्या टोळ्यांनी ते सगळं एका जागी एकवटलं, मग ते एक घराणं असेल किंवा घरातला मोठा मुलगा असेल असं जिथे एकवटलं, त्या सशक्त ठरल्या. आणि त्या अर्थाने बघायचं तर आज आपण सगळे त्याच टोळ्यांचे वारस आहोत. कारण ज्या कमकुवत झाल्या त्या टोळ्या नामशेष झाल्या. आणि मग त्याला पुढे धरून मग ते शेती, मग सुबत्ता ही जितकं लँड जास्ती त्याच्यावरनं, मग त्याच्यावरनं राजे रजवाडे, म्हणजे मुखिया आला, मग राजे रजवाडे आले, मग त्याला जोडून अर्थकारण आलं, आणि असं सगळं जे आलं हे हळूहळू पितृसत्तेच्या दिशेने ते जायला लागलं.
आणि मग तो जो पुरुषाने मॅन इनफ असणं म्हणजे काय आणि वुमन इनफ असणं म्हणजे काय याची जी सुरुवात झाली ती तिथून झाली. आणि मग तिथे ते सबसर्व्हियंट झाला, म्हणजे स्त्रियांचा रोल दुय्यम होत जो गेला. त्यामुळे पितृसत्तेची कारणं स्त्रियांवर अन्याय करणं अशी नव्हती. त्याचा परिणाम मात्र स्त्रियांवर अन्याय होण्यात झाला हे खरं आहे. आणि मग ते नंतर म्हणजे जे गेल्या 150-200 वर्षामध्ये मग त्याच्यामध्ये विमेन्स मूवमेंट आल्या आणि त्याच्यामुळे जे पुन्हा हे सगळे प्रश्न निदान विचारले जायला लागले, तोपर्यंत हे विचारले सुद्धा जात नव्हते. म्हणजे इथे मला आपण हंटर गॅदरर्सबद्दल बोलतो तर मला एक स्टडी वाचलेला आठवतोय की मला असे प्रश्न पडतात की पोस्टपार्टम डिप्रेशन किंवा अशा ज्या गोष्टी आहेत या बायकांनाच का होतात, या पुरुषांना का नाही होत. तर याचं मूळ पण परत इव्होल्युशनमध्ये जातं. म्हणजे मॅडम जसं म्हणाल्या की तेव्हा कुटुंब व्यवस्थाच नव्हती. पुरुषाचा रोल हा फक्त त्याचं जीन पास ऑन करणं आणि ते मल्टिपल स्त्रियांना करणं हा होता. वेरॅज स्त्रीचं हे इनहरंट होतं की मी ज्या बाळाला जन्म देते तर त्याला वाढवणं किंवा त्याला जगवणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणजे आज पण जर आपण बघितलं तर पुरुष हा बाळ झाल्यावर 8 दिवसात तो नोकरीला जॉईन होतो. पॅटर्निटी लिव्हची अजूनही कॉन्सेप्ट नाही आपल्याकडे. पण वेरॅज त्या बाईची जी झोप डिस्टर्ब होते ती पुढचं 1-2 वर्ष डिस्टर्बच असते. कारण तिच्या मनात म्हणजे तिचा मेंदू परत तो त्या इव्होल्युशनच्या काळातलाच आहे की मी जर झोपले तर माझ्या मुलाला कुठला तरी शॉप देऊन घेऊन जाईल का, त्याची शिकार होईल का. तर ही जी भीती आहे ना, तर हे जेव्हा आपण समजून घ्यायला लागतो तेव्हा तो पूर्ण प्रवासच खूप इंटरेस्टिंग आहे. आणि त्याच्यामुळेही कुठेतरी आपण समान तसे ठरत नाही का असा मग तो प्रश्न येतो. म्हणजे पुरुष हे कायम वेगळ्याच प्रकारे का बिहेव करतात आणि बायका का वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होतात, एस्पेशली ड्युरिंग प्रेग्नन्सी आणि पोस्ट प्रेग्नन्सी. हा आता बिहेवियरचा मुद्दा जो आला ना, मला त्याच्यावरच यायचं आहे खरं तर. आत्ता आपण बघतो ना आपण की पुरुष एक वेगळ्या पद्धतीनं बिहेव करतात किंवा त्यांच्याकडनं एक वेगळ्या पद्धतीने बिहेव करण्याची अपेक्षा असते आणि स्त्रिया एका वेगळ्या पद्धतीने बिहेव करतात किंवा त्यांच्याकडनं अपेक्षा असते. हे बिहेवियर्स कुठून वेगळे येतात, म्हणजे ज्यावेळेस ते बायोलॉजिकली तरी खूप वेगळे दिसत नाहीत आपल्याला, तर त्यांच्या बिहेवियरमधल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या कुठून डिफरन्शिएट व्हायला लागतात. म्हणजे का आपल्याला जेलमध्ये मगाशी जसं उल्लेख केला, जेलमध्ये जास्त पुरुष दिसतात, कमी बायका दिसतात, आणि का हॉस्पिटलमध्ये जास्त नर्सेस दिसतात ज्या बायका असतात. तर तो जो रोल आहे की ते कुठून येतं, म्हणजे हे बिहेवियरमधनं हे डिफरन्सेस जे दिसतात ते वेगळे नाहीत का? आहेत ना, पण मी त्यातलं आत्ता निरंजन म्हटला तसं किंवा मी मगाशी म्हटलं तसं की त्यातले उत्क्रांतीचे फॉसिल्स किती आणि नंतरच्या ह्या सगळ्या आपण घडवत आलेल्या एका सामाजिक चलनवलनाचे परिणाम किती, हा जो मुद्दा आहे. आणि हे जोपर्यंत वनअपमनशिप किंवा ह्या पद्धतीने की एक वरचढ आणि एक दुय्यम असं जोपर्यंत बिनबोभाट चालू होतं तोपर्यंत चालूच होतं. प्रश्न ह्याविषयी जेव्हा कोणीतरी प्रश्न विचारायला सुरुवात केली की हे असं का, तिथून ह्या सगळ्या गोष्टींना खरं तर की ही जी बिहेवियर्स वेगळी आहेत जी ज्या वेळेला कल्चरने, मी म्हटलं तसं की जेंडर ही स्टोरी आहे आपण, आणि मग त्या स्टोरीमध्ये आपण हे सगळ्या गोष्टी भरल्या की व्हॉट इट मीन्स टू बी मॅन इनफ, व्हॉट इट मीन्स टू बी वुमन इनफ, आणि मग जो तो त्याच्यात फिट व्हायला लागला. कारण वेगळं काहीही वाटलं ना तरीसुद्धा फिट न होण्याची, म्हणजे जसं सरड्यासाठी त्याचा रंग बदलणं हे त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याने रंग नाही बदलला तर तो सहज कोणाचा तरी सावज होऊ शकतो. ती काहीशी भीती ह्या सामाजिक संकेतांविषयी आजही तितकीच शिल्लक आहे की लोक काय म्हणतील, समाजाला चालेल का, आमच्यात तसं चालत नाही, किंवा समाज काय म्हणेल, अशी जी सगळी गोष्टी आहेत ना, इथे मग तो फिट इन होण्याचा जो मुद्दा आहे तो पुन्हा त्यातल्या मूलभूत सुरक्षेशी जोडलेला आहे. कारण मी जर वेगळी झाले तर मी लोकांचं लक्ष ठरेन. अजूनही ऑनर किलिंग होतच ना, ते म्हणजे तसंच आहे की सरड्याने रंग न बदलणं, त्याने त्याच्याच रंगाचं राहायचं ठरवलं तर तो सहज शिकार होऊ शकतो. मग हे करणाऱ्या व्यक्ती ह्या सहज शिकार होऊ शकतात. आणि मग ऑनर किलिंगचेच बाकी सटल मुद्दे आहेतच परत त्यातले, की मग बहिष्कार टाकणं किंवा आईवडिलांनी त्या मुलीकडे न जाणं, असे जे सगळे आहेत ना, त्यामुळे हे जे वागण्यामधले फरक आहेत ते सुरुवातीची डिव्हिजन जी कामामधली झाली ती ह्या कारणाने झाली. पण
ही कारणं गैरलागू झाल्यानंतर म्हणजे आता गैरलागू आहेत तरी अजून डोक्यातल्या चौकटी मात्र त्याच आहेत. हा म्हणजे सगळे आपण बदल बघतो पण आजही स्त्रिया जेवढ्या घराबाहेर पडल्या आहेत तेवढा पुरुष घरात आलेला नाही ना. हे सत्य आहेच आहे. मग हे बिहेवियर्सच आहेत जे स्त्रीला तिला वाटतं की ते सहज तिच्यामध्ये आहेत आणि या अगदी सहज प्रवृत्ती आहेत. ते तितकं सहज नाहीच आहे. ते रुजवलं गेलेलं आहे आणि हे सामाजिक सगळे हे इंटरनलाइज करत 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 आपण मोठे होतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की पुरुष म्हणून हे किती स्वाभाविक आहे आणि पुरुष म्हणून हे स्त्री म्हणून हे किती स्वाभाविक आहे. हे आपल्याला इतकं म्हणजे स्वाभाविक म्हणजे ऑलमोस्ट बायोलॉजिकल वाटण्या इतकं आपण त्याच्यातला हे करतो पण ते स्वाभाविक नाही आहे. ते घडवलं गेलेलं आहे. आणि एक त्यातला जो मुद्दा आहे ना की आपल्याकडे अजूनसुद्धा कुठेतरी लोकांच्या डोक्यात मस्क्युलाईन आणि फेमिनाईन हे एका जेंडरची दोन टोक एका कॉन्टिनमची दोन टोक आहेत. हां असं कुठून तरी अजूनसुद्धा लोकांच्या डोक्यात आहे. पण ॲक्च्युली हे दोन वेगळे कॉन्टिनम आहेत. मस्क्युलिनिटीचा एक कॉन्टिनम आहे, फेमिनिनिटीचा एक कॉन्टिनम आहे आणि आपल्या प्रत्येकामध्ये त्याचं वेगवेगळं मिश्रण असतं. कोणी या बाजूला झुकतं कोणी त्या बाजूला झुकतं. पण म्हटलं तसं की पुरुषाने मगाशी तू अगदी सुरुवातीला उल्लेख केलास की भावना प्रधान असतात किंवा त्या इमोशन्स लगेच एक्सप्रेस करतात स्त्रिया. तर म्हणजे खरं तर आपण हे उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे की पुरुष राग आणि लस्ट किंवा वासना ही पुरुषाने एक्सप्रेस केली तर चालते. मग ह्या पण भावनाच आहेत की. मग पुरुष भावना व्यक्त करत नाहीत असं नाही आहे. व्यक्त कुठल्या करत नाहीत. ह्या ज्या सॉफ्टवेअर आहेत ना प्रेम असेल आनंद असेल जवळीक असेल अफेक्शन असेल कारण त्याला सांगितलं गेलं आहे जे मी म्हटलं की तू पुरुष असशील ना तर हे तू नाही व्यक्त करायचं. तू कसा भक्कम अगदी अडचणीच्या प्रसंगात संकटाच्या प्रसंगात कोणी जवळचं गेलं तरी सुद्धा तू हल्लेला चालणार नाही. हे जे त्याला सातत्याने सांगितलं जातं की खरा पुरुष असला असता तो असा. त्यामुळे मग त्याला भावना व्यक्त साधं मी म्हटलं ना की लहान मुलगा काहीतरी मित्रमैत्रिणींबरोबर भांडण झालं खेळताना म्हणून घरात रडत आला तर आजी किंवा आई त्याला पहिल्यांदा रडतो काय मुलीसारखा. इथूनच ती सुरुवात होते. किंवा ती मुलगी एखादी आडदांड असेल तर मग ती टॉम्बॉय असं लगेच आपण त्याला भेट करतो. म्हणजे हे इतके ॲट्रिब्यूट्स आपण त्या गोष्टीत भरायला सुरुवात केली आणि मग जणू काही ते नॅचरल आहेत सहज प्रवृत्ती आहेत अशा पद्धतीनेच आपण त्याच्याकडे बघायला लागलो. त्यामुळे हे जे फरक आहेत हे आपण त्या स्टोरीनुसार वागण्यासाठी ते पडत गेलेले आहेत आणि जिथे जिथे छेद दिला जातो आहे तिथे तिथे आता लक्षात येतं आहे की तसं नाही आहे. सहज प्रवृत्ती किंवा इन्स्टिंक्टनीच बऱ्याच गोष्टी होतात. हे जे आहे हे खरंच मिथच आहे, खूप मोठं मिथकच आहे आणि याचं सगळ्यात मोठी कॉन्ट्रीब्युशन आपली कुटुंब व्यवस्था आणि त्यातही एकत्र कुटुंब व्यवस्था ही त्याला जास्ती जबाबदार आहे. कारण आज आपण शहरांमध्ये बघतोय पुण्या मुंबईमध्ये नाशिकमध्ये की जेव्हा कपल ही सेपरेट राहत आहेत न्यूक्लिअर फॅमिली जेव्हा वाढत आहेत तेव्हा फक्त बाईच घरातलं काम करेल आणि पुरुष काहीच करणार नाही असं जर झालं तर त्या फॅमिलीज वर्कच होऊ शकत नाही अशी स्थिती आज आहे. कारण ती बाई पण बाहेर पडून काम करते. म्हणजे तरी पण ही फार आयडियल सिच्युएशन आहे की दोघांनी घरकाम सोबत करावं. किंवा मॅडम जसं म्हणल्या की बाई बाहेर पडते पण पुरुष तेवढा घरात आलेला नाही आहे. म्हणजे कोविडच्या काळातही जर माझं असं ऑब्झर्वेशन होतं की घरी बसलेले पुरुष जास्ती रेस्टलेस होते कारण त्यांना कधी एकदा हे सगळं रुटीन सुरू होतं आणि मी बाहेर पडतोय. मग कामासाठीच असं नाही मी ऑफिसमध्ये जाईन मी टाइमपास करीन पण मला ऑफिस पाहिजे मी घरी नाही बसू शकत. सवयच नाही कारण घरात बसण्याची किंवा घर कामांची पण सवय नाही. जसं पुरुष रेस्टलेस झाले होते तसं बायकांच्या बाबतीत मग डबल बर्डन सिंड्रोम आला होता. त्या फ्रस्ट्रेट झाल्या होत्या कारण हे पण करा आणि हे पण करा. सो डबल बर्डन सिंड्रोम जो होता की जे एरवी काम करणाऱ्या ऑफिसमध्ये जाणाऱ्या स्त्रीला हाऊसहेल्प होती ती नाहीशी झाली म्हटल्यावरती डबल बर्डन सिंड्रोम बायकांनी खूप अनुभवला. आपण आता याबद्दलच बोलतोय ना तर मधल्या काळात खूप या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे खरं तर हा अनेक शतकं हजारो वर्षांपासून चालू असलेलं हे खरं तर डिबेट आहे की स्त्री पुरुष एकसारखे आहेत का आणि वेगवेगळ्या टप्प्यावरती त्याच्यावरती वेगवेगळे रिसर्चेस झाले काही अभ्यास करण्यात आले. तर त्यात म्हणजे नर आणि मादी यांच्याबद्दल ज्यावेळेस बोलतो
त्यावेळेस त्यांचा स्वतःचा चॉईस इनहेरंट वेगळा असतो का? म्हणजे ज्यावेळेस आपण हे अज्युम्ड आहे ना की किंवा हे आपण बऱ्याचदा ऐकतो वेगवेगळ्या रिसर्चर्समधनं कोणी सांगतं की त्या पद्धतीनं ते सिद्ध करण्याचा त्यांनी प्रयत्न केला की पुरुष हा थिंग्स म्हणजे गोष्टी प्रेफर करतो आणि बायका ह्या पीपल म्हणजे माणसं प्रेफर करतात. म्हणजे लहान मुलाला आपसुकपणे एखाद्या लहान बाळाला गाडी ठेवली समोर आणि एक काय बाहुली ठेवली जी माणसासारख्या वस्तूसारखी आहे, तर मुलगा असेल तर तो पटकन गाडी घेतो जी काय गोष्ट आहे, एक थिंग आहे, आणि मुलगी आहे तर ती बाहुली उचलते. हा सिमिलर प्रयोग चिंपन्झींवरती पण करण्यात आला आणि त्यांच्यात पण काहीतरी या पद्धतीचं सापडले. तर हे खरं तर आपल्याला माहीत असलेल्या गोष्टींना आपण लावणारे संदर्भ आहे की खरंच त्यांच्या चॉईसेस या वेगळ्या असतात. म्हणजे आपल्याला दिसतात बायका नर्सिंग करताना त्यांचे काही काही एक, मग आता हा दुसरा वेगळा मुद्दा की त्यांना किती अपॉर्च्युनिटीज होता बाहेर जाण्यासाठीच्या आणि त्यांनी त्या किती घेतल्या, पण खरंच यांच्यातल्या चॉईसेस वेगळ्या असतात का? नाही, म्हणजे सोशलायझेशनच्या बाबतीत चॉईसेस काही वेगळे असतात ते तर आपण बघूया. परंतु ही जे काही खेळणी ठेवणं आहे किंवा हे आहे ना, हे त्या अर्थाने की कारण ते जे समोर दिसते ती वस्तू आकर्षक किती वाटतेय, अमुक किती वाटतेय, त्या त्या व्यक्तीला, मग अगदी चिंपांझी असेल तरी त्या चिंपांझीला ती किती अट्रॅक्टिव्ह आणि अपील होतीये, असे त्यातले मुद्दे आहेत. ते लगेच त्याच्यातनं काहीतरी, परत तो जो न्यूरोसेक्सिझमचा मुद्दा आहे तो तिथे येतो की लगेच त्याच्यातनं असे निष्कर्ष काढण्याची गरज नाही आहे. कारण मुलगासुद्धा गाडी उचलतो याचं कारण त्याला तसंच ताणं असल्यापासनं, म्हणजे म्हटलं तसं की बुटी आणायची तर ती मुलगी असेल तर तिला गुलाबी, म्हणजे अजून ते तानं बाळ जमिनीला पाय पण टेकवत नाही आहे तरी तिला गुलाबी आणायचं आणि मुलाला निळं आणायचं. इथून जी सुरुवात केली जाते ती त्यांना दिलेली खेळणी तशी दिली जातात. सो इट इज मोर अबाउट एन्व्हायरमेंटल मास्टरी. म्हणजे ती खेळणी जी माझ्या वाट्याला आली आहे त्याचं मी काय करते आणि ते मला किती, आणि मग असं करत करत तो जो चॉईस जनरेट होतो तो परत ह्या दिशेने होतो. कारण मुलीला बाहुलीच गिफ्ट दिली जाते, मुलीला गाडी गिफ्ट दिली जात नाही पहिल्या वर्षाच्या वाढदिवसाला देखील. सो हे जे चॉईसेस आहेत हे वेगळे आपण करायला लावतो त्यांना, रंगापासूनचे सगळे. दुसरा भाग जो आहे, जे मी म्हटलं की सोशल याच्यामध्ये थोडासा जो फरक पडतो तो त्याचे पुन्हा उत्क्रांतीचे ते फॉसिल्स आहेत की पुन्हा रिप्रोडक्टिव्ह सक्सेस आणि ते मूल वाढवणं आणि ते जिवंत ठेवणं ही त्या स्त्रीची आणि तिच्या आईची प्रामुख्याने रिस्पॉन्सिबिलिटी असल्यामुळे स्त्रिया ह्या कनेक्ट करण्यासाठी म्हणून सोशलाइज करतात. म्हणजे दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक, आपण कोलॅबोरेटिव्ह ब्रीडर्स आहोत, म्हणजे आपण एक एकटे जन्म नाही देत, आपण टोळीमध्ये आणि वसाहतीमध्ये आपण जन्म देतो, हा एक भाग. आणि आपल्यामध्ये को पेरेंटिंग आहे. पण को पेरेंटिंग म्हणजे नेसेसरीली नर मादी असं नाही, पण एकटी आई त्या बाळाला मोठं नाही करू शकत. म्हणजे आपल्याला हे एक फेमस सेईंग तर माहितीच आहे की इट टेक्स अ विलेज टू रेज अ चाइल्ड, परंतु आपण को पेरेंटिंग करणारे आहोत. आणि त्यामुळे मग नुसत्या स्त्रियाने, जसं पुरुष जेव्हा म्हणजे ओव्हरऑल मातुल घरात राहण्याची जेव्हा हे होती तेव्हा त्या मुलाचा बाळाचा त्या मामा, मावशी, बाळाच्या आईची आई, असे सगळे त्या घरामध्ये असायचे. आणि त्या मुलाचा बाप जो कोणी असेल तो त्याच्या मातुल घरामध्ये राहत होता. पण त्याच्यामध्ये सुद्धा ते मूल वाढवायचं म्हणजे एकमेकांच्या कोऑपरेशनशिवाय, कोलॅबोरेशनशिवाय ते वाढणार नाही. त्यामुळे स्त्रियांमध्ये अजूनही सोशलायझेशनचं कारण कनेक्टिंग विथ इच अदर आहे, आणि पुरुषांमध्ये सोशलायझेशनचं कारण हे ऑटोनॉमी. कारण त्याचं पुन्हा दोन नरांमध्ये ती कॉम्पिटिशन आहे ना, त्यामुळे मी किती पॉवरफुल आणि माझी ऑटोनॉमी किती महत्त्वाची, हे मुद्दे पुरुषांच्या सोशलायझेशनमध्ये दिसून येतात. त्यामुळे मित्रांच्या ग्रुपमध्ये पुरुष सहसा आपले प्रॉब्लेम, आपल्या मुलांचे प्रॉब्लेम, आपले घरातले प्रॉब्लेम, आपले इंटर रिलेशनल प्रॉब्लेम हे शेअर करत नाहीत. पण बायका मात्र मैत्री जसजशी घट्ट होत जाते तसतसं हे प्रश्न एकमेकींबरोबर शेअर करायला लागतात. सो सोशलायझेशनचे दोघांचीही कारणं खूप वेगळी वेगळी आहेत आणि त्याच्यातच त्यांच्या व्हल्नरेबिलिटीज पण आहेत. म्हणजे स्त्री
इतरांबरोबर कनेक्ट करण्यासाठी सोशलाइज करते, पण त्या संपूर्ण भानगडीमध्ये ती व्हलनरेबल कुठे होते की शी लुझेस अ कनेक्ट विथ हरसेल्फ. कारण ते बाळाला मोठं करायचं आहे आणि म्हणून सगळ्यांना सांभाळून घ्यायचं आहे आपल्याला, आणि म्हणून ती ते सगळं मानत येते आणि करत येते. त्याच्यामध्ये शी इज लाईकली टू लूज अ कनेक्ट विथ हरसेल्फ. म्हणून हे मधल्या काळात जे की स्त्रीने मी टाईम दिला पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, हे सगळे मुद्दे आवर्जून सांगायला लागले बिकॉज विमेन स्टार्टेड लुझिंग कनेक्ट विथ देमसेल्व्स. तसंच पुरुषांच्या बाबतीत त्यांनी ऑटोनॉमस असणं, स्वतंत्र असणं, स्वायत्त असणं, हा जो त्यांच्यासाठी आवश्यक हे आहे, त्याच्यामुळे त्यांची व्हलनरेबिलिटी अशी होते की मला जर जवळीकीचं नातं, इंटिमेट रिलेशनशिप जर मला तयार करायचं असेल तर तिथे ही तर विरघळूच जायला लागते ना ऑटोनॉमी सगळी. म्हणजे माझी स्वायत्तता, माझं स्वातंत्र्य, माझ्या बाउंड्रीज, ह्या सगळ्या विरघळल्याशिवाय इंटिमेट रिलेशनशिप फॉर्म कसं होणार. तिथे मग पुरुष व्हलनरेबल होतात. मग आता त्याचे पडसाद पुन्हा वेगवेगळ्या कपल रिलेशनशिपमध्ये सटली पडतात का, तरुण मुलग्यांच्या आणि मुलींच्या वागण्यामध्ये ते ह्या पद्धतीने फरक पडतात का, कारण ते व्हलनरेबल आहेत बिकॉज दे आर एक्सपेक्टेड टू, म्हणजे ते सोशलाइज करतात तेच ऑटोनॉमी स्वतःची सिद्ध करायला. त्यामुळे उलटं त्या गप्पांमध्ये स्वतःच्या अचीवमेंट शेअर करणं, त्याच्याविषयी फुशारक्या मारणं, हा भाग जास्ती असतो, न की मला त्रास काय होतोय किंवा घरी किती अडचण आहे किंवा कसं कुठे बोलता येत नाही याविषयी. हे जे मुद्दे आहेत इथे हे चॉईसेस वेगळे दिसतात. ह्यालाही कारणं ह्या पद्धतीची आहेत, पण नंतर ती बळकट होत गेली आहेत. कारण पुरुषाने हे बोलणं म्हणजेच मुळात हा किती घरात उगाचच अडकून पडला आहे, याला काय हे एवढे बायकांचे सगळे प्रश्न महत्त्वाचे वाटत आहेत, ते आई असं वागते आणि त्याची बायको आणि आईचं पटत नाही, ह्याविषयी ह्याला कशाला इतकी चिंता आहे, असे जे सगळे मुद्दे आहेत ना, तर तो भाग इथे खूप महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे हे चॉईसेस वेगळे कुठे आहेत आणि कुठे नाही आहेत, तर ह्या बाबतीत ते फरक पडतो. मॅडम म्हणलं ते ऑब्झर्वेशन अगदी परफेक्ट असं आपण म्हणूया, कारण मित्र आपण जेव्हा भेटतो तेव्हा कायम चर्चा ही पॉलिटिक्सपासून कशावरही करतो, पण कधीच घरचे प्रॉब्लेम्स किंवा माझ्यातली कमतरता ही मी कधीच ओपनली एक्सप्रेस करत नाही. कारण मला कायम तो फोबिया आहे की मी कुठेतरी कमी आहे हे माझ्या पियर्समध्ये रिफ्लेक्ट नाही व्हायला पाहिजे. आणि तो कायम थ्रेट वाटतो आपल्याला समोरचा पुरुष. राईट. तर ती कॉम्पिटिशनच वाटते, आणि जर मी माझ्या व्हलनरेबिलिटीज त्या समोरच्या पुरुषाला ओपन केल्या तर तो त्याचा फायदा घेईल आणि माझं काहीतरी उद्या नुकसान होईल, याच अर्थाने मी त्या कायम याच्याकडे बघत असतो. त्यानंतर जे चॉईसेसबद्दल आपण म्हणलो ना, तर ते खरंच चुकीचं ठरतं. म्हणजे माझ्या मुलाच्या निमित्ताने मी जी आजच्या मुलांमध्ये जेव्हा वावरतो ना, तर तेव्हा खरंच स्वागतार्ह वाटतं चित्र की लहानपणी हे काहीच नसतं तसं. जेव्हा ते इनोसंट एजमध्ये असतात, म्हणजे अगदी एकत्र पोहण्यापासून सगळ्या गोष्टी ते सोबत करतात आणि तिथे कुठेच हा संकोचही नसतो की ती मुलगी आहे, मी तिच्यासोबत कसा पोहू किंवा मी तिच्यासोबत काय डबा कसा शेअर करू किंवा खेळू, हा संकोच नसतो. हा खरंच नंतरच कुठेतरी बिल्ड होतो का. आणि थोडी मला एन्ड्युरन्स स्पोर्ट्सची आवड आहे, तर तिथं जरी बघितलं आपण की सायकलिंग, स्विमिंग, रनिंग, आता मुंबई मॅरेथॉन झाली, 50,000 टप्पा यावरची क्रॉस केला, तर स्त्रियांचं प्रमाण हे खूप लक्षणीय होतं. म्हणजे हे जे काही प्रिज्युडिस आहेत की बाबा एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटीज हे पुरुषच जास्ती काय म्हणू एफिशियंटली करू शकतात, तर ह्यालाही छेद देणारे स्टडीज आज येत आहेत की महिला उलट जास्ती चांगलं परफॉर्म करतात लॉंग एन्ड्युरन्स स्पोर्ट्समध्ये, अल्ट्रा एन्ड्युरन्स जे म्हणतात. म्हणजे मी आत्ता नुकतंच एक पुण्यातलीच गिनीज वर्ल्ड तिने रेकॉर्ड सेट केलं, नेहा टिकम म्हणून. तिने लेह ते मनाली हे अंतर 430 किलोमीटर आहे, सलग 44 तास सायकलिंग करून ती पहिली जगातली महिला झाली की जिनी, आता हे परत हा माझा खरं इथे महिला झाली, पहिली पर्सन झाली ती की ती हा रेकॉर्ड तिने सेट केलेला आहे. तर याकडे आपण मोकळ्या नजरेने जर बघायला लागलो तर मग कळतं की अरे हे जे काही आपण लहानपणापासून जे बघत आलो किंवा जे आपल्या मनावर कोरलं गेलेलं आहे, ह्या सगळ्याच मिथ्स आहेत आणि याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची गरज आहे. मग एक क्षमता प्रत्येकात आहे. म्हणजे मला वाटतं की नंदू मुलमुले सरांनीच सांगितलं की त्या हत्तीच्या पिल्लाला साखळी बांधलेली आहे लहानपणी, लर्न हेल्प, त्याच्या डोक्यात तेच बसलेलं आहे की नाही मी हे नाही करू शकत, हे पुरुषांचं क्षेत्र आहे, किंवा मी ते स्वयंपाकघरात नाही जाणार कारण ते मग ते आई करते किंवा आई मला यूज देत नाही, मी जेवल्यावर मला आई ताट उचलूच देत नाही. आणि हेच बरोबर आहे ना की मी नाही, हे माझं कामच नाही आहे, हे काम करण्यासाठी कोणीतरी नेमलेलं आहे किंवा कोणीतरी येणार आहे जर मी लग्नाच्या वयाचा आहे तर. हे अजूनही डोक्यात फिट बसलेलं आहे आपल्या.
ते जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत या चर्चा खूप इंटरेस्टिंग होतात, पण ॲक्च्युअली त्याच्यावर कृती जी म्हणतो ना आपण ती करण्याची खरंच गरज आहे. हो हो ह्याच्यात एक अगदी इंटरेस्टिंग हे सांगते की हे चॉईसेस कसे आणि मग आपण चुकून जर काही जे वुमन इनफने करण्याच्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या तर आपण बायले ठरू किंवा अशा ज्या सगळ्या संकल्पना, कारण रिजेक्शनची भीती आणि लेस ऑफ अ मॅन ठरण्याची जी भीती सतत असते ना, त्यामुळे ते पुरुषत्वाचं तिकीट मिळवण्यासाठी जे करायला पाहिजे ते सगळं केलं जातं आणि त्याच्या वेगळं काहीतरी मी करायचं म्हटलं तर तिथे गोंधळ होतो. मग मला माहीत नाही ही टर्म कोणी कॉइन केली आहे, पण मी कुठेतरी एका क्लिपिंगमध्ये ती ऐकली की वेपनाइज्ड इनॲडिक्वसी. म्हणजे किचनमध्ये काम तो पुरुष करायला गेला तर तो इतका पसारा आणि इतकं त्याचं सगळं तिथलं उद्ध्वस्त करून ठेवेल की बायको न चुकता म्हणेल की आता तुम्ही नको, तुम्ही बाजूला व्हा आणि उद्यापासून यातल्या काही भानगडीत पडू नका, मी करते. मग हा निवांत बाहेर येणार की ते करतानाच असं करायचं की आता हे चॉईसेस म्हटलं तर अतिशय मॅनिप्युलेटिव्ह आहेत, म्हणून ते वेपनाइज्ड इनॲडिक्वसी. माझी इनॲडिक्वसी मी अशी दाखवणार की मग कोणी मला परत ते कर म्हणून सांगितलंच नाही पाहिजे. पण ती आली आहे कुठून, तर ती याच्यातनं आली आहे की ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मला यायला लागल्या तर आय वोंट रिमेन मॅन इनफ. मग ती भीती, मग ती टाळाटाळ त्या कामांची, आणि मग ते करायचं झालं तर अशा पद्धतीने करायचं की परत कोणी आपल्याला ते काम कर म्हणणार नाही. सो ते चॉईसेस जे आपण म्हणतो ना ते वाटतं तितकं 2+2=4 नाही आहे. त्याच्यात ह्या इथपासनं आलेल्या, घडवत त्याला गेलेल्या, त्याला सांगत आलेल्या गोष्टी, आत्ताची गरज, त्याला असलेला रिस्पॉन्स, ह्या सगळ्याच्या फॅक्टर्सचा एक तो इंटरप्ले आणि मग त्यातनं एक चॉईस इमर्ज होतो जो आपल्याला फक्त दिसताना दिसतो, पण त्याच्या मागचं डायनॅमिक्स हे इतकं कॉम्प्लेक्स असतं, अगदी छोट्या चॉईसच्या बाबतसुद्धा. हे स्त्रियांच्या बाबतीतही विचार केला आपण तर बऱ्याच जे मॅडम म्हणतात वुमन इनफ, म्हणजे ती चौकट आहे. तर या बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे स्पोर्टपासून बाकी सगळ्या असतील, ते करण्याचं प्रमाण आजही कमी का दिसतं? कारण हे करायला माझ्यासोबत कोणीच पियर्स नाही आहेत. म्हणजे मला स्वतःला ते आउट ऑफ बॉक्स जाऊन करायला लागेल. ती हिंमत जोपर्यंत मुली पण दाखवणार नाहीत तोपर्यंत हे चित्र बदलणार नाही आहे, हे पण दिसतं. कारण ती चौकट इतकी परफेक्टली सेट केलेली आहे समाजाने किंवा आपल्या कुटुंब व्यवस्थेने की मुली, आणि त्याच्यामागे कुठेतरी सेफ्टी हा पण दुर्दैवाने ॲप्रोच आहे. म्हणजे आज आपण ज्या रोजचा पेपर आज आपण वाचू शकत नाही अशा घटना आजूबाजूला घडत आहेत, तर त्याच्यामुळे कुठेतरी तो सेफ्टीचा ॲप्रोचही खूप जास्ती हायलाईट केला जातोय की ठीक आहे तू कर, पण हे 7च्या आत घरात तू ये. हे शेवटी जे अल्टिमेटली त्या मुलीच्याही मनावर बिंबवलं जातं की आज मी पुरुष म्हणून मी रात्री 2ला घरी आलो तरी मला काहीच फरक पडत नाही. मला काही असं नाही होत की मला रस्त्यात कोणी अडवलं काही केलं तर, कारण या घटना निग्लिजिबल होतात लुटण्याच्या, आपण असं म्हणूया. पण हे स्त्रीच्या बाबतीत हे खूप जास्ती जे वल्नरेबल झालं आहे एकूणच सगळं ॲटमॉस्फिअर. तर त्याच्यामुळे समाज म्हणून आपण सुरक्षित म्हणण्यापेक्षा सुसंस्कृत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी खूप सरियल लेवललाच राहतील का असं पण जाणवतंय. हा जो सुरक्षिततेचा मुद्दा आहे ना, त्याच्यात 2 गोष्टी आहेत ओंकार. एक म्हणजे त्या स्त्रीची योनिशुचिता, हे तर जे काही आपल्याकडे त्याचा हे करून ठेवलं आहे, म्हणजे कॅरेक्टर हे इतकं आपण 4 इंच ऑर्गनमध्ये आणून ठेवलेलं आहे. बाकी कशाशीही त्या कॅरेक्टरचा संबंधच आपण लावायचं सोडून दिलं आहे, हा एक भाग. त्यामुळे त्या स्त्रीला सुद्धा तो एक ते जपणं असं एक काहीतरी त्याला येतं आणि मग सुरक्षेचा मुद्दा त्या दिशेने पण येतो. म्हणजे अगदी जिथे बाय कन्सेंट आहे ना तिथे सुद्धा पुन्हा तिच्या मनात धाकधूक जास्ती असते, त्या मुलाच्या मनात धाकधूक फारशी नसते, अगदी बाय कन्सेंट जरी तो सेक्स असेल तरी. बाकी बलात्कार किंवा अशा सगळ्या ह्याच्यामध्ये पुन्हा इट इज नॉट अन ॲक्ट ऑफ लस्ट, इट इज ॲक्ट ऑफ पॉवर. कारण त्याला ते सिद्ध करायचं आहे. मगाशी जे मी म्हटलं की ती सत्ता आणि वासना ह्या 2 गोष्टी त्याला सँक्शनडच आहेत, त्या त्याच्याकडे जास्तीच असणार, त्याचे ॲस्पिरेशन्स त्याच्याकडे जास्ती असणार आणि ते तो व्यक्त करणारच आहे आणि ह्याचे परिणाम होणारच आहेत. मग तसे होणार आहेत तर 7च्या आत मुलग्यांनी घरात परत यायला पाहिजे.
सो दॅट स्त्रिया निर्धास्त वावरू शकतील. हो. सो ऑल आय एम सेईंग इज की हे जे आहेत ना ह्याचे मग परत परिणाम कसे करत गेले की त्या स्त्रियांवरती बंधनं टाका. कारण मग मग कधी जीवाला धोका आहे, कधी त्यांच्यावरती म्हणजे कोर्शनमुळे रेप होणार आहे. म्हणजे त्यातला पेनोव्हाजायनल सेक्स असा मुद्दा नसून कोर्शन की ज्या शरीरावर माझा अधिकार आहे तो अधिकार कोणीतरी आउटराईट डावलतंय, हो. हा त्यातला मुद्दा आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे मग हळूहळू परत तिला त्या चौकटीत नेण्याकडे येतात. म्हणजे पूर्वी तो माझा वारस आहे हे कळण्यासाठी तिला बंदिस्त करणं गरजेचं ठरलं की जन्माला आलेलं मूल माझा वारस आहे, जर मी उद्यासाठी केलेली साठवण त्याच्या वाट्याला जाणार असेल तर. तसं आता वेगळ्या कारणांनी परत तेच तिला अडकवा. आणि त्याला जेव्हा ही सगळे रिबेल व्हायला सुरुवात झाली तिथे मग आता हे मुद्दे की खरोखरच आपल्याला आता ॲड्रेस करायला लागणार आहेत. ह्याच गोष्टी म्हणजे माझं अगदी आवडीचं वाक्य की यू कॅनॉट प्ले न्यू गेम्स विथ ओल्ड रूल बुक. की नाहीच ह्या पद्धतीचा सगळा ढाचा तुम्ही आत्ताच्या जगामध्ये तुम्ही वापरू बघाल तर तो फेलच जाणार आहे. या पद्धतीचं कुटुंब इथून पुढे चालूच शकणार नाही आहे. कारण परत तोच मुद्दा आहे. मग ते कौशल्य आहेत त्याच्यामध्ये, हे आहे वेळेचं नियंत्रण, ते मुद्दे खूप वेगळे. परंतु म्हणजे तो जो इक्वालिटीचा मुद्दा आहे ना, म्हणजे मला असं नेहमी वाटतं की कामाची विभागणी म्हणजे काय म्हणतात ॲलोकेशन ऑफ रिसोर्सेस, ॲलोकेशन ऑफ टास्क्स आणि ॲलोकेशन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज, ह्याच्यामध्ये व्यक्ती म्हणून जो काही फरक पडेल तो पडेल. स्त्री पुरुष म्हणून तो फरक पडता कामा नये, हा एक भाग. आणि दुसरा भाग की इक्वालिटी हा जो मुद्दा आहे ना तो फॉर ऑल ऑपरेशनल पर्पजेस, मला त्याचं जे एक नेहमीचं डेफिनेशन माझ्या मनात आहे ते असं आहे की नो मॅटर हू यू अँड मी आर, युअर क्लेम फॉर डिग्निटी अँड रिस्पेक्ट रिमेन्स सेम ॲज माइन. मग हा मुद्दा मूल आणि पालक ह्याच्यामध्येही, स्त्री पुरुष ह्याच्यामध्येही, जातीमध्येही, धर्मामध्येही, मानसिक आजार असेल तिथेही, मेंटली चॅलेंज्ड मूल असेल तिथेही, काहीही दिव्यांग असतील तिथेही मुद्दा हाच की तू कोण आहेस, कसा आहेस, काय आहेस, तू क्रिमिनल आहेस, काही असेल, युअर क्लेम टू डिग्निटी अँड रिस्पेक्ट रिमेन्स द सेम. ही जर बॉटम लाईन ठेवली ना तर मग हे बरेच फरक जे सगळे पुन्हा उच्च नीचतेचे जे असतात ते ह्या वेगवेगळ्या पद्धतीने असतात. स्त्री पुरुष हा त्यातला एक पैलू झाला, बाकीच्या पण सगळ्या स्टोरीजच आहेत ना आपण क्रिएट केलेल्या. तर तिथे हा मुद्दा मला असं वाटतं की इक्वालिटी त्या अर्थाने आपण सर्वसमावेशक म्हणून जर बघायला लागलो तर मग तो फक्त स्त्री आणि पुरुष यांच्यामधला मुद्दा राहणार नाही, अशा प्रत्येक गटासाठी राहील की जे काही इफेक्टिव्ह लाईफ समजलं जातं त्याच्यापेक्षा वेगळं काही असेल तर त्या प्रत्येकाच्या वाट्याला तो येणार नाही. अशा दिशेने जे चाललं आहे ना तिथे हे मुद्दे मला असं वाटतं महत्त्वाचे ठरतात. की मग म्हटलं तसं की मग स्त्री पुरुष समानता नाही, समानता हाच मूळ मुद्दा आहे. समानतेकडे येण्याआधी मला ना हे कायम प्रश्न पडतो असा की आपण ज्यावेळेस स्त्री पुरुष यांच्याबद्दल बोलतो आपण त्यांच्या एकसारखेपणावरती कमी बोलतो आणि डिफरन्सेस म्हणजे वेगळेपणावरती जास्त बोलतो. असं का करतो? म्हणजे आपण बोलताना सुद्धा आत्ता पण म्हणजे मी हाच पॉडकास्ट करतोय ते वेगळे आहेत का, आणि मला आत्ताच हा खरं तर प्रश्न पडतोय की का आपण त्याच्या वेगळेपणाबद्दलच फोकस करतोय. मी आणि माझा भाऊ आमच्या दोघांमधल्या सिमिलॅरिटीज बोलायला गेले आणि डिफरन्सेस बोलायला गेले तर तेही खूप असणार आहेत. म्हणजे दोन एका जेंडरचे एका घरात वाढलेली व्यक्ती त्यांचेही डिफरन्सेस आणि ती व्यक्ती म्हणूनचे आहेत. आपण जे याचं सरसकटीकरण करतो आणि ते जनरलाइज करतो ते करण्याचे हे कुठून आपण का करतोय असं असं परत तेच त्या ढाच्यात बसवणं ना, कारण ते ढाच्यात बसल्याशिवाय हे गाडं चालणार नाही असं आपण ठरवून टाकलेलं आहे. आणि तो ढाचा ज्या शेतीच्या काळात होता ना तेव्हा ते चाललं पण, म्हणजे ते योग्य होतं अयोग्य होतं सोडून दे, पण ते चाललं. म्हणजे किती बारीक बारीक बदल होत गेले. थोडंसं सांगते, थोडंसं विषयांतर होईल पण
की हंटर गॅदरर असताना नर मादीमधलं जे सिलेक्शन असायचं ना, तर नराच्या दृष्टीने प्रमाणबद्ध शरीर आणि त्वचा हे दोनच आरोग्याचे निकष होते दिसून येणारे हंटर गॅदरर असताना. आणि मादीच्या दृष्टीने दोन गोष्टी होत्या की जीनसाठी आकर्षक पाहिजे नर, आणि त्या बाळाची काळजी घेण्यासाठी तो नर आकर्षक नसला तरी चालेल, तो प्रेमळ पाहिजे. अशा प्रकारचे हे होते. नंतर हळूहळू हळू शेतीकडे आल्यानंतर थोडेसे ते निकष कसे बदलले, तर जिथे सुबत्ता नव्हती तिथे थोडा स्थूलपणा हा निकष होता. म्हणजे मी मगाशी पण गप्पा मारताना म्हटलं की मी एका संस्थेत काम करत होते आणि तिथे एक अतिशय वयस्कर, खूप म्हातारे आणि प्रेमळ असे व्यवस्थापक होते. आणि एकदा मी त्यांना असं सहज म्हटलं की दादा माझं वजन वाढलं आहे फार. तर ते म्हटले कशाला, चांगली खात्यापित्या घरची वाटतेस. सो ही जी ती हे होती की जी पिढी हे सगळं दुष्काळ, अन्नाचं दुर्भिक्ष म्हणजे मुबलक नव्हतं, दूधसुद्धा राशनवर सेंटरवर जाऊन मिळत होतं, ह्या ह्याच्यात जी वाढली त्या पिढीमध्ये थोडंसं स्थूल असणं, अंगापिंडाने चांगलं असणं हा एक सुबत्तेचा निकष होता. पण जिथे सुबत्ता होती किंवा आहे तिथे मात्र आता ती किती लीन पर्सनॅलिटी आहे, तिथे वजन हा एक आता महत्त्वाचा निकष धरला जायला लागला आहे. सो असे बदल तर होत गेलेच गेले. पण नंतर जे बदल होत गेले ना शेतीनंतर, की मग त्या राजांनी पॉलिटिकल अलायन्ससाठी वधू निवडणं किंवा राजकन्या निवडणं किंवा मुलगी निवडणं हा जो भाग सुरू झाला, इथे तर मग ना नैसर्गिक हे राहिले, ना त्या व्यक्तींना निवडीचं स्वातंत्र्य राहिलं, ना त्याचे नैसर्गिक निकष राहिले. एक नवीन निकष निर्माण झाला जो कुठल्याही इतर स्पीशीजमध्ये नाही, तो म्हणजे दुसऱ्यासाठीचे निर्णय तिसऱ्या कोणीतरी घ्यायचे. आता इतके बदल हे इतर कुठल्याही स्पीशीजमध्ये नाही आहे. हा, पण हे माणसामध्ये आहे की माझ्यासाठीचे निर्णय दुसरा कोणीतरी घेतो. आणि हे सुद्धा मग लग्न ठरवण्यापर्यंत आणि अशा ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुरू राहिलं. अगदी आत्तापर्यंत सुरू राहिलं. म्हणजे फार काही एन्शंट ह्याच्यात पण जायला नको आहे. 1-2 पिढ्या अलीकडेपर्यंत हे चित्र होतं. आणि आजही अनेक प्रमाणात ते दिसतं देखील. त्यामुळे असे जे सगळे मुद्दे आहेत ना की तिथे ते फरक पडत गेले आहेत. मग ते वेगळे पण, मग ते पुन्हा पुन्हा, म्हणून मग तो मुद्दा असा की आता ढाच्यात बसवा, ह्यांना पुन्हा हे जे चालू होतं त्या ढाच्यात बसवा. असे निर्णय आपण परस्पर घेतले की हे सगळं बरं चालतं, कारण त्याच्यात मग आर्थिक कारण असतं, राजकारण असतं, आणि मग तसे ते निर्णय घ्यावेत तर ते हे सगळं चालणार आहे. त्यामुळे जो फरकांविषयी पुन्हा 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 तो हायलाईट केला जातो तो ह्या ढाच्यात बसवण्यासाठीचा उद्योग केला जातो. राहता राहिला मग जो खरा मुद्दा जो आहे तो प्रत्येकाच्या युनिकनेसचा आहे. आणि त्याची एक अगदी सरळ हे असते की आपण प्रत्येकजण युनिक का असतो. तर अगदी साधं त्याचं सांगायचं म्हटलं तर पहिले आपले जीन्स असतात, जिथे प्रत्येकाचं ब्लूप्रिंट वेगळं. त्याच्यानंतर जे येतं ते म्हणजे गर्भाशयात असताना आपलं ब्रेन आणि आपलं शरीर हे ज्या पद्धतीने डेव्हलप होत जातं आणि ब्रेनमधलं सुद्धा मेकॅनिझम, न्यूरल मेकॅनिझम जे डेव्हलप होत जातं, तिथे आपण प्रत्येकजण वेगळे ठरतो. एक तर प्रत्येक आईची परिस्थिती वेगळी असते, तिची प्रत्येक प्रेग्नन्सीच्या वेळची परिस्थिती आणि मानसिकता वेगळी असते. म्हणजे त्या अर्थाने कुठल्याच 2 भावंडांचे एक आईवडील नसतात, कारण ते आईवडील म्हणून दुसऱ्या भावंडाच्या वेळेला वेगळेच झालेले असतात ना व्यक्ती म्हणून. वाव. त्यामुळे तिथेही तो फरक पडतो. तिसरा फरक पडतो की जिथे ज्याला कॉग्नेटिव्ह स्कीमा फॉर्म होणं, की घटनांना अर्थ लावण्याची प्रक्रिया जिथे तयार होते, तिथे मग आजूबाजूचं वातावरण कसं आहे, काय सांगितलं जात आहे, सोशल मेसेजेस, मुलगा आहे मुलगी आहे हे कसे सांगितले जात आहेत, किंवा तू मोठा आहेस तू धाकटा आहेस,
हे सुद्धा जसं सांगितलं जातं दोन भावंडांना, किंवा कितीही झालं तरी तो तुझा मोठा भाऊ आहे, तोच तुझं रक्षण करणार आहे, इथपासनं ते सगळे कॉग्नेटिव्ह स्कीमा फॉर्म होतात. मग त्याच्यावरची लेअर असते ती समाज, म्हणजे नेबरहूड जे मी म्हटलं ते, आणि त्याच्यावरती बायोस्फिअर, म्हणजे ज्या जिओग्राफिक याचा तुम्ही भाग आहात तिथे प्रिव्हेलंट प्रॅक्टिसेस काय आहेत, कशा आहेत, त्यानुसार तुमची स्वतःविषयीची समज कशी डेव्हलप होते. तर हे जीन, न्यूरल स्ट्रक्चर, कॉग्नेटिव्ह स्कीमा, सोसायटी आणि बायोस्फिअर, ह्या सगळ्या ह्याच्यातनं आपल्या प्रत्येकामधला युनिकनेस निर्माण होतो. त्यामुळे आपण स्पीशीज म्हणून अनेक बाबतीत सारखे असतो, पण व्यक्ती म्हणून अनेक बाबतीत आपण प्रत्येकजण वेगळे वेगळे असतो. त्यामुळे ह्या वेगळेपणाचं भान राखणं, न की स्त्री पुरुष आहे म्हणून, मोठा भाऊ आहे धाकटा भाऊ आहे म्हणून, किंवा ही जात आहे आणि ती जात आहे म्हणून, त्याचा काहीही खऱ्या अर्थाने संबंध नाही. तो युनिकनेस जनरेट होतो तो इथून होतो. आणि त्यामुळे ह्या दिशेने जेव्हा आपण विचार करू तेव्हा तू आता म्हणलास तसं की त्या फरकांविषयी बोलणं बंद करू आपण, की ते फरक व्यक्तीमधले फरक आहेत, त्याचा जेंडरशी संबंध नाही. त्यामुळे एन्ड्युरन्स स्पोर्ट हे स्त्रीला जमत नाहीत आणि पुरुषाला जमत नाहीत असं पण नाही आहे. प्रत्येक पुरुषाला नाही जमणार आणि प्रत्येक स्त्रीला जमणार नाही, हा त्यातल्या युनिक असण्याचा मुद्दा आहे. सो व्यक्ती वैशिष्ट्य म्हणून बघणं हा त्यातला आता इथून पुढे मुद्दा असायला हवा, न की म्हणजे खरं तर मला असं वाटलं की ह्या चर्चांना आता केव्हा तरी अशी वेळ यावी की ह्या चर्चांना आता पूर्ण विराम मिळायला पाहिजे. कारण मी नेहमी म्हणते की अजूनही आपण ना रिअरव्ह्यू मिररमध्ये बघून ड्रायव्हिंग करतो. इतके वेळा आपटी खातो आहोत तरी आपल्याला कळत नाही की आपण समोर बघून ड्रायव्हिंग करावं, की आता आपल्याला ज्या चर्चा करायच्या आहेत आणि नव्याने जे निर्माण करायचं आहे ते भविष्याकडे बघून ते निर्माण करायचं आहे. रिअरव्ह्यू मिररमध्ये काहीतरी निर्णय घ्यायचा आहे, लेन बदलायची आहे, ओव्हरटेक करायचं आहे, त्यावेळेला बघतो ना आपण. तर अशा काही संदर्भासाठी मागे बघितलं की जिथे काही कल्चर आहे, त्याच्यातल्या काही प्रॅक्टिसेस आहेत, ज्यातले काही बेनिफिट्स आहेत म्हणू आपण फार फार तर, अशा काही गोष्टींच्या संदर्भ म्हणून मागे बघणं आणि कुठले तरी निर्णय घेण्याच्या वेळेला मागे बघणं हा भाग वेगळा. पण सरसकटरित्या ड्रायव्हिंग करताना मला पुढेच बघून करायला पाहिजे ना. त्यामुळे केव्हा तरी हे की आता ह्या चर्चा नको, आता आपण युनिकनेस आणि इक्वालिटी ही सर्वसमावेशक अशा अर्थाने आणि व्यक्तिवैशिष्ट्य म्हणून बघायला सुरुवात करूया का, तर त्याला पुढे काहीतरी अर्थ आहे. नाहीतर हे डिबेट एंडलेस होणार आहे आणि मग कोणीतरी हिरिरीने सांगणार, मग पॉप सायकोलॉजीमधलं कोणीतरी उठणार, मग परत ते सांगणार की आपण दोघं वेगळे कसे आहोत, स्त्री म्हणून पुरुष म्हणून, मग परत न्यूरोसायंटिफिक रिसर्च त्याच्यावरचा, मग त्याचे पुन्हा असा सगळा जो एक गोंधळ घालत बसलो आहोत ना, तो मला असं वाटतं की इट्स हाय टाईम की जेव्हा आपण ह्या चर्चांना आता म्हणजे आय एम होपिंग की आजचं पॉडकास्ट ह्या विषयावरचं कारण आपण त्या अर्थाने ना आता पुन्हा आपण हंटर गॅदररच्या याच्यात पोचलो आहोत. की आता स्थावर मालमत्ता किंवा एक शेती ही रोटी कपडा मकानसाठी एकत्र राहण्यासाठीच आता गरजच उरलेली नाही आहे. इंडस्ट्रियलायझेशन नंतर माझं अन्न वस्त्र निवारा वेगळ्या ठिकाणी माझ्यापुरतं आणि माझ्या कुटुंबापुरतं मला कमावता येतं, ह्या शक्यता जसजसं औद्योगिकरण झालं तसतशा निर्माण झाल्या आणि तिथून पुढे मग एका जागी राहण्याची गरज उरली नाही आणि तिथूनच एकत्र कुटुंब पद्धतीचे हळूहळू विभक्त व्हायला लागले, कारण ती गरजच संपली. आता मग ह्या गरजा वेगवेगळ्या अर्थाने आणि मग तिथे तुझ्या जिवंत राहण्यासाठीची शिकार तू कर, माझ्यासाठीची शिकार मी करते. सो माझं अन्न वस्त्र निवारा मिळवण्या इतकी मला संधी आहेत, तुझं अन्न वस्त्र निवारा मिळवण्या इतक्या संधी तुला आहेत. मग आपण त्या टोळीच्याच जमान्यात खरं तर पोचलो आहोत. मधला हा शेतीमुळे निर्माण झालेला कालखंड जर आपण बघितला 12-13 हजार वर्षाचा,
तर मला असं वाटतं की आपण आता पुन्हा तिथे पोचलोत की तुझं तू जगू शकतोस, माझं मी जगू शकते. आता सुरक्षिततेच्या अर्थाने आपल्याला काही असं एकत्र राहण्याची गरज नाही आहे. पण त्या काळातल्या त्या सुरक्षिततेच्या म्हणजे त्या गरजेपोटी 2 मूलभूत गरजा ज्या निर्माण झाल्या आहेत ना, नीड टू बिलॉंग आणि नीड टू बी सिग्निफिकंट इन द कम्युनिटी टू विच आय बिलॉंग, ह्या 2 गरजा आजही आहेत. त्यामुळे जोडले पण तर आता आपल्याला लागणारच आहेत, जरी सुरक्षितता हा एकमेकांबरोबर राहण्याचा मुद्दा नसेल तर. मी नेहमी असं म्हणते की वी आर सोशल नॉट बाय चॉईस बट बाय फोर्स, नाही तर आपण जिवंतच राहू शकलो नाही. आता तो मुद्दा इरेलेव्हंट झाला आहे. पण ह्या 2 ज्या गरजा आहेत ना, की माझं कोणीतरी असणं आणि मी कोणाची तरी असणं आणि माझ्या अस्तित्वाला काहीतरी दखल घेण्याजोगं काहीतरी माझं अस्तित्व असणं, ह्या गरजा माणसाच्या कधीच एवढ्यात तरी त्या निघून जातील असं दिसत नाही आहे. त्यामुळे मग इथून पुढचं हे वेगळेपण काढून तो युनिकनेस, मग तो रिस्पेक्ट फॉर एव्हरीवन, अशा अर्थाने व्यक्तींमधली मग ती आता टोळी, मग मी जिथे राहते आहे ती माझी टोळी, मग तिथे मी कोलॅबोरेट करणार, कॉम्पीट नाही करणार, कारण मला जगायचं आहे. मग तिथे माझं स्थान निर्माण करताना मी अग्रेशन आणि पॉवरफुल याच्यात नाही येणार. आय विल कम फ्रॉम द स्पेस ऑफ एम्पॉवरमेंट, की मला सिद्ध काही नाही करायचं आहे. माझ्यामध्ये फेमिनिनिटी आणि मस्क्युलिनिटीचे असे 2 वेगळे हे आहेत. तो काही एक कॉन्टिनम नाही, मगाशी मी म्हटलं तसं, की ह्या दोन्ही गोष्टी आहेत. मला सिक्युअर्ड वाटतं आहे, कारण ह्या सगळ्या माझ्या गोष्टी आहेत. मला बिलॉंगिंगचा सेन्स माझा आहे, कारण ही माझी माणसं आहेत. आणि मग वेळेला देवाणघेवाण करणं आणि एकमेकांना कोऑपरेट करणं आणि कोलॅबोरेट करणं. कारण आता अग्रेशन आणि व्हायलन्सची गरज उरली नाही. ती गरज ज्यावेळेला रिसोर्सेसची कमतरता होती तेव्हा होती. आता आपण ॲबंडन्स क्रिएट केला आहे ना, मग आता ॲग्रेशन आणि व्हायलन्स तेव्हापासूनचं का जोपासतोय? मग आता कोऑपरेशन आणि कोलॅबोरेशन हे जोपासायला जाणीवपूर्वक सुरुवात केली पाहिजे, कारण त्या पण क्षमता आपल्यामध्ये होत्याच, म्हणूनच आपण जगलो. पण नुसतेच अग्रेशन आणि व्हायलन्सवर असतो तर आपण एकमेकांना मारून केव्हाच नष्ट झालो असतो. सो कोऑपरेशन आणि कोलॅबोरेशन हे पण त्या टोळीमध्ये घडतच गेलं. त्यामुळे ते जोपर्यंत आपण आता नर्चर करत नाही ना, तर म्हणजे फ्रंट ह्याच्यात बघून ड्रायव्हिंग करणं म्हणजे काय, तर इथून पुढे कोऑपरेशन आणि कोलॅबोरेशनवर आधारित असलेला समाज निर्माण करणं, युनिकनेस लक्षात घेणं, मग त्या अर्थाने ॲलोकेशन बदलणं, रिस्पॉन्सिबिलिटीचं असेल, रिसोर्सेसचं असेल, टास्कचं असेल, न की कोणी काय करावं ह्यापेक्षा सुद्धा, आणि रिस्पेक्ट, इक्वालिटी त्या अर्थाने. असं जर ते झालं ना, तर मला असं वाटतं की हे जे पुन्हा आपण तिथेच जे येतोय, जे सगळं आजूबाजूचं आपल्याला कळतंय की आपण हे जुने नियम लावून जेव्हा खेळायला बघतोय तेव्हा फसतोय, तरी आपण नवीन नियम अजून तयार जर करायचं नाकारत राहिलो तर खूप गोंधळाचं वातावरण होणार आहे. म्हणजे कोलॅबरेशन हा आजचा कीवर्ड आहे. सो कॉम्पिटन्स आणि तर कोलॅबरेशनचं युग आहे. त्याच्यामुळेच कदाचित, आणि ॲबंडन्सचा जो मॅडम मुद्दा म्हणले ते अतिशय महत्त्वाचा आहे, की मॅनकाइंडमध्ये एवढा ॲबंडन्स कधीच बघितलेला नाही आहे स्पीसीजने आपल्या, तो आत्ता आहे. पण दुसरीकडे न्यूक्लिअर फॅमिलीजमुळे ती सपोर्ट सिस्टीम नाही आहे जी ॲग्रिकल्चरच्या वेळेला होती किंवा हंटर गॅदरर्सच्या वेळेला होती. तर त्याच्यामुळे ते कोलॅबरेशन केल्याशिवाय, म्हणजे मोठ्या सोसायटीमध्ये आज लोकांना करायचं आहे, कारण मग मला जरा काहीतरी तिथे ॲक्टिव्हिटीज असतील, सोबत मिळून काहीतरी करता येईल, किंवा मुलांना खेळायला खाली कोणीतरी असेल, प्ले एरिया असेल. सो ही गरज त्याच्यामुळेच आहे. त्याच्यामुळे माणूस म्हणून आपण युनिक आहोत हे जरी खरं असलं तरी ती विविधतेतून एकता कुठेतरी साधणं गरजेचं आहे स्त्री पुरुषांनी, इन्स्टेड ऑफ ते कायम डिफरन्सेसवर चर्चा करण्यापेक्षा. आणि मला असं वाटतं की आपण आर वी स्केअर्ड टू एक्सेप्ट इक्वॅलिटी? म्हणजे आपल्याला भीती वाटते का की ती बाई त्या पुरुषाच्या शेजारी उभी राहून काम करेल, उद्या जाऊन पुरुषांना पण घरातली कामं करावी लागतील, आणि ह्याचा डिनायल फक्त पुरुषांमध्ये नाही तर फक्त बायकांमध्ये पण आहे. म्हणजे ज्यावेळेस मी किचनमध्ये जातो त्यावेळेस आई मला म्हणतेच ना की नाही रे किती केलंस आज,
मी करते ना, तर ते ते तिला येणारच आहेत, म्हणजे ती ते म्हणतेच आहे. तर जसा हा पुरुषांच्या बाजूने डिनायल आहे की नाही नाही मला माझी हातातली सत्ता, कारण सत्ता आहे ना, ते सत्तेच्या केंद्रस्थानी तो बसलेला आहे आणि ज्यावेळेस त्याला ते शेअर करायचं आहे, कोलॅबरेट करायचं आहे, तर त्यालाही ते सोडायचं नाही आहे. आणि त्याच वेळेस बाईला पण तो कॉन्फिडन्स आपण देत नाही की तू हे करू शकतो. करेक्ट. तर आपण खरं तर सोसायटी म्हणून, इंडिव्हिज्युअल्स म्हणून, व्यक्ती म्हणून घाबरलोय का सगळ्या ह्या बदलाला? हो. आणि म्हणून आपण ना पुन्हा की हे जर सुटलं तर दुसरं स्ट्रक्चर काय, ह्याचं उत्तर आपण जोपर्यंत शोधत नाही तोपर्यंत फक्त हेच सुटणार आहे, मग भीती वाटणारच आहे. कारण मला काहीतरी जगण्यासाठी आणि नियमनासाठी त्या समाजामध्ये काहीतरी स्ट्रक्चर पाहिजे, काहीतरी फ्रेमवर्क पाहिजे, नाही तर अनार्की होईल ना. तर ती भीती आहेच आहे. आणि म्हणून त्या भीतीच्या पायी पुन्हा जो आता सगळा रिव्हर्समध्ये चाललेलं दिसतंय ना, मग मार्केट असो किंवा सिरियल्स असो, सगळीकडे रेटा परत कालचक्र उलटं फिरवल्यासारखं, पुन्हा एकत्र कुटुंब पद्धतीचे गोडवे, पुन्हा स्त्रीचा आदर्श असण्याकडे, पुरुषाचा आदर्श असण्याकडे, त्या पात्रांचं कॅरेक्टरायझेशन, असा जो सगळा मुद्दा चालला आहे. कारण ह्या सगळ्याच्या मागे भीती आहे की हे हातातनं गेलं तर हातात काय राहणार, आणि मग समाज म्हणून आपण जगणार कसे, मग माझ्या बिलॉंगिंगचं काय, मग माझ्या सिग्निफिकंट असण्याचं काय, हा जो भाग आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये भीती निश्चित आहे. आणि म्हणून मग त्या भीतीचा परिणाम असा होतोय की आपण ते पुन्हा सगळं उलट्या दिशेने नेतो आहोत. पण इथे आता तेच लक्षात घेण्याची गरज आहे की त्या भीतीवरचा एकमेव उपाय म्हणजे ज्याची भीती वाटते ते ट्रायल आणि एरर करून, जसं ह्या व्यवस्थासुद्धा ट्रायल एररमधनं जन्माला आलेल्या आहेत. त्या काही वन फाईन डे काहीतरी एक आकाशवाणी झाली आणि आल्या उद्यापासनं इन एक्झिक्युशन, इन इफेक्ट, विथ इफेक्ट फ्रॉम, अशा त्या आल्या नाहीत ना, त्या ट्रायल एररमधनं आल्या. तशी पुढची व्यवस्था ह्या ट्रायल एररमधनं येणार आहे. घाबरून आपण पुन्हा पुन्हा मागे जायला लागलो तर मग उपयोग काय. त्यामुळे ही भीती आहे, ह्याच्यात शंकाच नाही. पण मग ती घालवायची असेल ना तर निदान साधं जरी आपण हे केलं ना, म्हणजे मी नेहमी म्हणते की सौंदर्य, स्वयंपाक, स्वच्छता आणि केअरिंग ह्या गोष्टी जेवढ्या जेंडर न्यूट्रल होतील तेवढं आपण या दिशेने जायला लागू. मग लक्षात येईल की अरे ही व्यवस्था पण स्थिर राहू शकते. ह्याच्यासाठी ते आधीच्या चौकटीत अडकण्याची गरज नाही आहे. आणि कोलॅबोरेट केलं असता आणि थोड्या गोष्टी राहून गेल्या तर ट्रायल एररने आपण कुठल्या तरी एका चांगल्या व्यवस्थेपर्यंत पोचू ना. हा जो त्यातला मुद्दा आहे. जसं सायन्स आणि त्यातले सगळे आता जे काही शो लागत आले आहेत हे सगळे पुढे पुढेच नेत गेले ना आपल्याला. तसंच समाजव्यवस्था ही सुद्धा आपल्याला त्या अर्थाने आपण जर नेत गेलो, पण मग ही प्रयोगशीलतेचा आपल्याला हे घ्यायला लागेल की हो आम्ही प्रयोगशील असणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही इंडिव्हिज्युअलिटीला म्हणजे 5 गोष्टी की जे कोणी वेगळं काही करतायत ना त्यांना इथून परमिशन द्या. इट्स ओके टू एक्सपेरिमेंट. निदान ही मानसिकता आपण व्यक्ती म्हणून ठेवू शकतो. दुसरं डिग्निटी. वेगळे प्रयोग कोणी करू इच्छित असेल, वेगळ्या पद्धतीने राहण्याचे, जगण्याचे आणि एकमेकांबरोबरच्या नात्यांचे काही वेगळे प्रयोग कोणी करू इच्छित असेल तर त्याला एक डिग्निटी असू द्या. तिसरा भाग जो आहे ज्याला आपण म्हणतो की त्यांचे चॉईसेस नॉर्मलाइज होऊ द्यात ना, की कोणी असं करेल, कोणी असं करेल, काही असं करतील आणि सगळंच नॉर्मल आहे. ह्याच्यात एक काहीतरी ब्लॅक अँड व्हाईट करायचं, एक नॉर्मल ॲबनॉर्मल करायचं, ह्याची काहीच खरं तर गरज नाही आहे. चौथा मुद्दा आहे तो की त्यांच्या चॉईसेसना काहीतरी आपण व्होकॅब्युलरी द्यायला लागूया ना. चांगले शब्द निवडूया जे आत्तापर्यंत या भाषेमध्ये नव्हते. पूर्वी असतीलही, मधल्या काळात ते नक्की लुप्त झाले, कारण मधल्या काळात एक विशिष्ट प्रकारची समाजरचना विशेषतः पॅट्रियार्कल भारतामध्ये निर्माण झाली. तिथे हा जो मुद्दा येत गेला तर नवीन शब्द पण त्याच्यासाठी तयार करू शकतो. आणि अजून एक जो भाग आहे की त्या व्यक्तींना निदान एक सेन्स ऑफ कॉन्फिडन्स हा येऊ शकतो. सो हे प्रयोग करायचे आहेत हे जर मनात आपण ठरवलं तर मग ह्या बदलाची भीती नाही वाटणार. कारण
अगदी खरं सांगायचं तर माणूस प्रयोगशील राहिलाच आहे. म्हणून तर आज आपण स्पीशीज म्हणून जिथे पोचलो तिथे पोचलो आहोत ना. मग ही आता सडनली आपल्यामध्ये काही नाही, यातलं काही म्हणजे सरड्यासारखं रंग बदलण्याखेरीज आपल्याला पर्याय नाही, असे आपण आता जे विचार करतोय आणि वागतोय. आणि मग त्याच्यापेक्षा वेगळं वागणाऱ्याला जसा तो सरडा नाही रंग बदलला तर सावज होऊ शकतो, तसे सावज होत आहेत. हे जे आहे ना, हे बदलायला पाहिजे, तरच ती भीती जाईल. कारण त्या भीतीवरचं उत्तर कोणीतरी परस्पर एक काहीतरी यंत्रणा आपल्याला सांगेल, एक काहीतरी मॉडेल आपल्याला देईल आणि आता आपण मग ते बसा अडॉप्ट करायला लागू आणि मग आपल्याला भीती वाटणार नाही. असं नाही होणार आहे ना. औषध नाही मिळणार तयार औषध मिळणार नाही आहे. ते आपल्याला आपल्या सोशिओ कल्चरल कॉन्टेक्स्टमध्ये ते आपल्याला इव्हॉल्व्ह करायला लागेल आणि ते त्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये वेगळं असणार आहे. म्हणजे शहरात मेट्रो सिटीजमध्ये हे मॉडेल वेगळं असणार आहे, जिथे हा म्हटला तसं की मोठाल्या कॉम्प्लेक्समध्ये हल्ली लोक प्रिफर करतात, विशेषतः ज्यांची मुलं लहान असतात त्यांना तर ते जास्ती गरजेचं वाटतं, कारण मग त्यांच्या वयाची बाकीची मुलं खेळायला मिळतात, हे मिळतात, कारण हा सगळा भाग आता सो ती टोळीच झाली ना आता. मग आता फक्त आपण त्याला टोळी न म्हणता आपण आता त्याला कुटुंब म्हणू, तर ते त्या अर्थाने जेव्हा वेगळं आता विचार करायला लागेल, नाही तर ही भीती जाणार नाही. मग आई वडिलांना सुद्धा आपला मुलगा आता आपल्या जवळ नाही आहे, तो दुसऱ्या शहरात आहे म्हटल्यानंतर त्यांना भीती वाटत राहणार, त्यांना इन्सिक्युअर्ड वाटत राहणार. त्या मुलाला वेगळ्या शहरात राहत असेल तर त्याला हे वाटत राहणार की आपण त्यांची जबाबदारी कशी नाकारली आहे आणि आपण फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचं कुटुंब बघून आपण शहरात राहतो. हे जे काही वेगवेगळी मानसिक हे होत आहेत, मग तिथे परत म्हटलं तसं की ती स्त्री जर गेली तिच्या कामानिमित्त तिला समजा ऑनसाईट जायला लागलं तर ती इतकी प्रचंड गिल्ट ट्रिपवरती जाते. मग मूल लहान असेल तेव्हासुद्धा मग ते घरादाराला टेन्शन असतं. मग जी 10 कामं ती स्त्री तिचं ऑफिस सांभाळून एरवी इथे घरात हे करत असते, त्याच्यासाठी ही एवढी मोठी यंत्रणा मग कामाला लागते. आणि मग त्या कामाला लागलेल्या यंत्रणेविषयी त्या स्त्रीने कृतज्ञ असावं अशी एक अपेक्षा असते की आम्ही एवढं सगळं सांभाळतोय, कारण ती कृतज्ञता पुन्हा तिचं काम आहे खरं तर, आणि ती आता कामानिमित्त तिकडे गेली आहे तर आम्ही सांभाळतोय ना. हे सगळे त्या ह्याचे पदर आहेत की स्त्री आहे ना, मग हे तिचंच प्रमुख काम आहे. ते होतं ना, हंटर गॅदरर होतो तेव्हाही होतं, शेतीच्या काळात ते कमी झालं तरी तिच्यावरती ते थोपवलं गेलं, कारण तेव्हा सुरक्षिततेचा प्रश्न 1,500 लोक जेव्हा एका जागी राहत होती त्यावेळेला सुरक्षिततेचा प्रश्न, तोपर्यंत शस्त्र आली होती, नांगर यायला लागल्यानंतर तर खूपच वेगळी क्रांती झाली सगळी, पण शस्त्र आलेली होती त्यामुळे जंगली श्वापदांपासून इतकी काही भीती नव्हती. त्यामुळे तेव्हा खरं तर त्या स्त्रीचं फक्त ते काम नव्हतं, पण तिथून ते सुरू झालं ना. मग आजही तीच मानसिकता घेऊन जेव्हा एखादी IT मध्ये काम करणारी स्त्री ऑनसाईट जाते त्यावेळेला तिच्या मनात परत ह्याच भावना, आता ह्या आल्या आहेत कुठून, ज्या खरं तर आजच्या याला इतक्या इररेलेव्हंट आहेत, पण त्या आहेत त्या हे सगळं तिच्यात जे ठोकलं गेलं आहे की दिस इज हाऊ इट इज, आणि मग त्याला ती नैसर्गिकच हे असते. ती कितीही झालं तरी आईचीच जबाबदारी, कितीही झालं तरी काय आईची जबाबदारी ब्रेस्ट फिडिंगपर्यंत प्रॅक्टिकली, त्याच्यानंतर ती नाही. पण त्याच्यातही आता इतके बदल हे होत गेलेत. त्यामुळे खरं सांगायचं तर कितीही झालं तरी तिची हे, किंवा आईच्या मायेनं, बापाला माया नसते, आईलाच असते. म्हणजे हे शब्द सुद्धा आपण अजूनही बदलत नाही होत. म्हणजे एखादा पुरुष काहीतरी हे करत असेल तर तो अगदी आईच्या मायेने करतो का रे बाबा, म्हणजे तो मायेने करतोय म्हणा ना, नुसते आईच्या मायेने काय. तर ही सुद्धा छोटे छोटे जे आपली व्होकॅब्युलरी आहे ना, ही सुद्धा आपण म्हणजे एवढे तर बदल आपण निश्चित करू शकतो ज्याच्यात घाबरण्याचं काही कारण नाही आहे. म्हणजे चेअरमनचं चेअरपर्सन म्हणायला लागलो ना आपण आता, तसेच छोटे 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 बदल जर आपण करायला लागलो तर मग हे बदल इथे येतील आणि त्याच्याशिवाय ती भीती जाणार नाही. चॉईसेसचा रिस्पेक्ट जे म्हणलं मॅडम, हे माझ्या ओळखीतले 2-3 पुरुष आहेत जे होममेकर आहेत. हे काय ऑनसाईटमुळेच, म्हणजे आता समजा बायकोला जॉब UK तिला शिफ्ट व्हायला लागलं आणि ह्याला नाही आहे जॉब, पण हा विलिंगली गेला तिकडे, त्याच्या मनात कुठलंही गिल्ट नाही आहे की मी तिथं थांबतो घरी, मी करतो सगळं.
सो हे जे ॲक्सेप्टन्स आहे ना, ह्या चॉईसेसचा ॲक्सेप्टन्स आपण समाज म्हणून किंवा कुटुंब म्हणून जेवढं जास्ती करू तितकं या गोष्टी सॉर्टेड होतील आणि त्याचा बाऊ केला जाणार नाही. इन्स्टेड ऑफ फक्त त्याच्या मागे त्याचा गॉसिप करण्यापेक्षा की अरे हा कसा घरीच बसला आणि हा काहीच करत नाही आणि बायकोच्या जीवावर खातोय, हे तर इतकं वाईट टर्म आहे की म्हणजे तिला इच्छा आहे करिअर करण्याची आणि हा थोडा ह्याला आवडतं, घरकाम आवडतं, स्वयंपाक आवडतो, बाकी गोष्टी आवडतात आणि तो घरी बसून बाकी काही कामं करतो त्याची, समजा त्या कुठल्या हॉबीज असतील, कला असेल त्याची, तर ते तो जोपासतोय. तर त्याला म्हणजे टोचा मारून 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 की त्याला काहीतरी बाहेर पडून केलंच पाहिजे, त्याशिवाय त्याचं मॅनलीहूड हे प्रूव्ह होणार नाही आहे. हे म्हणजे ऑलरेडी हे पर्याय निवडताना त्याने स्वतःच्या ह्या सगळ्या स्टिरिओटिपिकल बिलीफवरती मात करून हे पर्याय निवडले. म्हणजे त्या पुरुषासाठी सुद्धा ही सोपी गोष्ट नाहीच आहे. पण तरी सुद्धा एक वेगळं त्याने जर प्रयोग केला आहे, स्वतःच्या सगळ्या ह्या धारणांवर मात करून जर तो प्रयोग केला आहे, तर त्याला किमान एक रेकग्निशन मिळणं, त्याला एक रिस्पेक्ट मिळणं आणि त्याच्या प्रयोगशीलतेविषयी की दीज आर द पीपल हू आर गोइंग टू बी चेंज एजंट्स ॲक्च्युली. तर ते चेंज एजंट आपण होऊच देत नाही कोणाला. जरा कोणी काही वेगळं करू बघितलं की आपण लगेच त्याला मागे खेचतो. हा जो भाग आहे ना, तर तो मला असं वाटतं की इथून पुढे जे चेंज एजंट आहेत ते होऊ द्यात. काही त्यातनं नकारात्मक घडतील का, घडू पण शकतील, नाहीतरी आत्ताची कुठे फुलप्रूफ आहे. त्याच्यातनं गोंधळ आणि सायकोलॉजिकल कॅज्युअलिटीजचा अनंत होत आहेत. तर मग हेही प्रयोग होऊन बघू ना, खुल्या डोळ्यांनी बघू, त्याचं तपासून बघू, रिव्हिजिट करू, रिस्ट्रक्चर करू, रिकॅलिब्रेट करू, पण प्रयोग करू आणि जो करतोय त्याला चेंज एजंट म्हणून सलाम तर करू. खूप खूप आभार तुमच्या दोघांचे. म्हणजे तो असा एक झोपेतनं उठल्या उठल्या असा कुणीतरी एक थंड पाण्याची बादली अंगावर होतावे ना आणि त्याच्यानंतर जी अशी जाग यावी तसा खरं तर एपिसोड आहे. कारण तेच आहे ना, आपण परत परत त्याच गोष्टींबद्दल बोलतो आहोत ज्या खरं तर आपण खूप मागे केव्हाच सोडायला पाहिजे होत्या आणि त्या रोल्स बदललेले आहेत. मला वाटतं आपण ते इथूनही बदलण्याची गरज आहे. आपण कायम तो जो फोकस मुलगा एका मुलगी आहे, स्त्री एका पुरुष आहे याच्यावरती जो करतो आहोत त्याच्याऐवजी त्या व्यक्तीवर केला तर मला वाटतं त्यांनाही सोपं होणार आहे, आपल्यालाही सोपं होणार आहे आणि तो मार्ग त्या पद्धतीनंच काढावा लागणार आहे. याला काही पर्याय नाही. हे आजच्या कॉन्व्हर्सेशनमधनं, आजच्या डिस्कशनमधनं आलं तर म्हणजे एक साधा आहे की बाळ आलं जन्माला, मग पहिला प्रश्न असू शकतो की सुदृढ आहे ना, ठीकठाक आहे ना. मग फार फार तर दुसरा प्रश्न, बाय द वे मुलगा आहे का मुलगी, ते माहिती करून घेण्याची गरज सुद्धा न भासणं की बाळ आलंय जन्माला आणि ते सुखरूप आहे आणि सुदृढ आहे, याच्या पलीकडे माहिती असण्याची गरज सुद्धा न वाटणं. खरं तर इथपर्यंत जर आपण पोचलो ना तर खरंच काय अवघड आहे. मला वाटतं समानतेच्या गप्पा आपण विषमता असते तेव्हाच करतो. तर ती इथली विषमता आपण जरा कमी केली आणि ते सगळा जो दूषित जे काही आपले पूर्वग्रह आहेत ते बाजूला ठेवून व्यक्ती म्हणून सगळ्या लोकांकडे बघायला लागलो तर कदाचित आपल्याच गोष्टी आणखीन सोप्या सुकर होतील. तेच शोधण्याचा खरं तर या एपिसोडचा आजचा प्रयत्न होता. तर तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. खुसफुसमध्ये आपण कायमच असे सगळे जे विषय आहेत ज्याबद्दल आपण बोलू शकत नाही अशा सगळ्या विषयांवरती चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. कायमच इथे हे खरं किंवा हे खोटं असं नसून वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्स काय असू शकतात, आपल्या ज्ञानात अजून काय भर पडू शकते आणि वेगळ्या पद्धतीने आपण कसे विचार करू शकतो जे आत्तापर्यंत करत नाही होत हे शोधण्याचा आणि आहे त्या स्टिरिओटिपिकल विचारांना छेद देण्याचा प्रयत्न आपण करतो. तुम्हाला जर हा प्रयत्न आवडत असेल तर प्लीज अमुक तमुकला सबस्क्राईब करा. त्याच्या खाली सबस्क्राईबचं बटन असेल, त्याच्या शेजारी एक बेल आयकन घंटीचं चित्र असतं, ते प्रेस केलं तर तुम्हाला पुढचे जे एपिसोड्स येतील त्याच्यासाठीचं नोटिफिकेशन येईल. बोलत राहूयात, याच पद्धतीचे संवाद करत राहूयात. धन्यवाद. लोभ असावा.